ही साधारणपणे माणूस जेव्हा एक 40-45 किंवा 45+ जेव्हा जातो, माझ्या अनुभवामधून माणूस काहीतरी शोधतोय आणि काहीतरी शोधतोय, पण तो काय शोधतोय त्याला माहिती नाही आहे. अधिकांश माणसांना असं मला लक्षात आलं की त्याला माहिती नाही आहे आणि त्याला माहिती नाही, त्यामुळे तो शोधत राहतोय. पण जेव्हा कोणाकडंच अशी प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत, तेव्हा मला एक रिअलाईज झालं की मला गुरु पाहिजे. आणि असा गुरु ज्याच्याकडे त्याची या गोष्टींची उत्तरं असतील, की जी आजूबाजूचे जे लोक आहेत, भौतिक जगातले लोक, त्यांच्याकडे कोणाकडे, हे सगळे यशस्वी लोक होते. तो कृष्ण मला काय सांगेल म्हणजे माझ्या या दैनंदिन जीवनामध्ये? त्या कृष्णाचं वर्णन जर करायचं झालं तर ती एक सहज अवस्था आहे. पहिली गोष्ट तर ती एक सहज अवस्था आहे की ते जे नथिंग आहे, त्या नथिंगची ओढ जर असेल किंवा त्याची जर आवड असेल किंवा या अंडरस्टँडिंग मधून एव्हरीथिंग पाहिजे, तरच माणूस त्या नथिंग मध्ये येऊ शकतो. पण आपले असे अनेक अनुभव आपल्याला आयुष्य देत असतं. पण होप जो होता माझा, हा होप जेव्हा शून्य झाला, तेव्हा ग्रॅटिट्यूड, त्या होप मधून ग्रॅटिट्यूड आलं. होप ट्रान्सफॉर्म इन टू ग्रॅटिट्यूड. हरी पाहिला रे हरी पाहिला, सभाय अभ्यंकरी अवघा व्यापक मुरारी. तो मी असा पाहिला समोर. श्रेयसाशी जर कनेक्शन असेल तर प्रेयस आपसूक मिळतो. प्रेयस फॉलोज. श्रेयसाच्या मागे प्रेयस आपसूक येतो. तुझ्या डोळ्यामध्ये डोळे तुझे आहेत, पण तुझ्या डोळ्याच्या मागं बघणारा कोणीतरी आहे. बरोबर. कानाला ऐकू येते, पण कानाच्या मागं ऐकणारा कोणीतरी आहे. तुला स्पर्श होतोय, पण ते स्पर्शाचं ज्ञान होणारा कोणीतरी एक आहे. म्हणजे पंचेंद्रियांमध्ये ज्या काही संवेदना आपल्याला होत आहेत, ज्या जाणीवा होत आहेत, त्या जाणीवेच्या मागं एक शुद्ध जाणीव आहे. तो अर्जुन आणि तो कृष्ण, हे दोघं एकाच वेळेस युद्ध मैदानामध्ये उभे होते. पण तरी त्या दोघांमध्ये फरक काय होता? फरक हा होता की तो जो अर्जुन होता हा इन्व्हॉल्ड होता आणि कृष्ण फक्त पार्टिसिपेट करत होता. किंवा दुसऱ्या पद्धतीने मी नेहमी असं म्हणतो की अर्जुन युद्ध लढला, कृष्ण युद्ध खेळला. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना येतात, जेव्हा एखाद्या वेळेला आपला बिझनेस फेल होतो किंवा एखादी अतिशय जवळची व्यक्ती हे जग सोडून निघून जाते किंवा कदाचित लग्न मोडतं किंवा अशी प्रत्येक सिच्युएशन ज्याच्याने पार हृदयामध्ये प्रचंड दुःख होतं. आणि जेव्हा अशी सिच्युएशन येते त्यावेळेला मनामध्ये एकच विचार असतो की आपण हे सगळं जे काही करतोय हे का करतोय बरं? कधी-कधी हा विचार दैनंदिन दिवसामध्ये अगदी पराकोटीचा जरी ब्रेकअप किंवा सॅडनेस आला नसेल, तरीसुद्धा पूर्ण दिवस झाल्यावर आपल्याला वाटत राहतं की आपण का पळतोय? कशामागे पळतोय? आणि मग त्यावेळेला मनामध्ये एकच शीर्षक कदाचित येतं, ते म्हणजे काहीतरी मिसिंग आहे. नितीन राम यांनी एक नुकतंच रिलीज केलेलं पुस्तक म्हणजे आम्ही सारे कृष्ण. नितीन राम यांनी नुकतंच रिलीज केलेलं पुस्तक, लिहिलेलं पुस्तक म्हणजेच आपण सारे कृष्ण, यामध्ये सुद्धा एक ही गोष्ट आहे, ज्या गोष्टीचं शीर्षक सुद्धा आपण काहीतरी मिसिंग आहे असं आहे. ती गोष्ट वाचल्यानंतर आणि इन जनरल सुद्धा नितीन राम हे मला पहिल्यापासून माहीत असल्यामुळे सुद्धा मला असं वाटलं की ह्या विषयाबद्दल आपण इनोटॉक्सच्या स्टुडिओमध्ये कधीच चर्चा केली नव्हती. आणि त्यामुळे काय बरं मिसिंग आहे आपल्या आयुष्यामध्ये आणि त्याचं काही सोल्युशन आहे का? याबद्दल चर्चा करण्यासाठी हा एपिसोड आज तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. नितीन राम, वेलकम टू इनोटॉक्स. थँक्यू. इट्स माय प्लेजर. आपण सारे कृष्णमध्ये ती जी गोष्ट आहे, काहीतरी मिसिंग आहे, ती तुमचीच गोष्ट आहे अर्थात. म्हणजे तुम्ही लिहिलेली गोष्ट आहे. त्याच्यामध्ये 4 मित्र आहेत. ते वेल टू डू आहेत लाईफमध्ये. प्रत्येक जणांनी आपापल्या लाईफमध्ये खूप काही छान केलेलं आहे. एकाचा बिझनेस आहे, एक मोठ्या हुद्द्यावर सॅन फ्रान्सिस्कोच्या कंपनीमध्ये आहे.
किंवा तिसऱ्याचं सुद्धा सगळं छान चाललंय, मुलं वगैरे आहेत आणि ते रियुनियनला भेटलेत. पण तिथे ते म्हणतात काहीतरी मिसिंग आहे. पण काय मिसिंग आहे त्यांच्यामध्ये खरं? ही साधारणपणे माणूस जेव्हा एक 40-45 किंवा 45 प्लस जेव्हा जातो माझ्या अनुभवामधून, तेव्हा आता एवढी वर्षामध्ये ऑलमोस्ट गेले 17-18 वर्षांपासून मी जे काही करतोय त्याच्यामध्ये मला हजारो लोकं भेटतात, वेगवेगळ्या वयोगटातली भेटतात. तर त्याच्यामध्ये मला एक गोष्ट जी दिसते, की माणूस काहीतरी शोधतोय आणि काहीतरी शोधतोय, पण तो काय शोधतोय त्याला माहिती नाहीये. अधिकांश माणसांना असं मला लक्षात आलं, की त्याला माहिती नाहीये आणि त्याला माहिती नाही त्यामुळे तो शोधत राहतोय आणि असे काही पात्र जी माझ्या समोर आली अनेक वर्षांमध्ये, या पात्रांमधून मी ही गोष्ट जन्माला आलेली आहे, की माणूस भौतिक जीवन जगताना म्हणजे बिझनेस करतोय, संसार आहे, हे सगळं करताना तो काहीतरी शोधतोय आणि त्याला विचारलं जर समजा आपण, की "बाबा तू काय शोधतोयस?" तर सिंगल नाव द्यायचं झालं तर 4-5 नावं लोकं देतात. आनंद, सुख, शांती, समाधान अशी काहीतरी एक 4-5 नावं लोकं देतात अशी. आणि याचा शोध आहे असं म्हणतात. तर माझ्या पाहण्यामध्ये हे आलेलं आहे, की जर ते आनंद, सुख, शांती किंवा असं काहीतरी शोधत असतील ते, तर मग त्यांना मिळत नाही का? तर त्यांना मिळतं. पण ते टिकत नाही. आणि वारंवार ते मिळवायचा प्रयत्न करून पण ते मिळतं पण टिकत नाही. ह्याची जाणीव माणसाला फार कमी माणसांना होते, की हे टिकत नाहीये, हे टिकत नाहीये, हे टिकत नाहीये. सो ह्या पात्रांमध्ये देखील ही स्थिती अशी आलेली, जी सगळी हीच सर्व आजूबाजूला आपल्या जी काही लोकं आहेत, ही सगळी हीच सगळी लोकं आहेत आपली, की बाबा यांच्याकडे भौतिक बऱ्याच गोष्टी आहेत. पण तरी देखील म्हणजे काहीतरी गाडी आहे, घर आहे, सगळं आहे. गाडी आहे, घर आहे, तुमचं फार भरपूर अगदी पैसा फार्म आहे. हाऊस आहे, भरपूर पैसा आहे, Appleचे फोन आहेत, ॲडव्हान्स सगळे आहेत ते. पण तरी देखील ते स्वस्थता नाहीये त्यांना. एक अस्वास्थ्य मी ऑब्झर्व्ह करतो, की माणसात एक अस्वास्थ्य आहे. माणूस हा असा बेचैन आहे. समोर माणूस बसला, की बेचैन वाटतो. सगळं आहे त्याच्याकडे. पण हे जे काही मिसिंग आहे, हे मिसिंग कसं शोधायचं किंवा हा पुढचा विषय झाला अर्थातच. पण हे जे मिसिंग आहे हे प्रत्येकामध्ये मिसिंग आहे आणि या 4 पात्रांमध्ये मला असं वाटतं, की तेच गोष्ट आहे, की त्यांना कळत नाहीये. ते चाचपडतायत. होतं असं, की भौतिक जगामध्ये आपल्याकडे जशी-जशी क्वांटिटी वाढत जाते भौतिक सुखांची, म्हणजे साधनं आहेत, रिसोर्सेस आहेत आपल्याकडे. एक घर होतं, 2 घरं झाली, 3 घरं झाली, 4 घरं झाली. एक गाडी होती, 4 गाड्या झाल्या. म्हणजे क्वांटिटी भौतिक जगातली क्वांटिटी आपल्याकडे वाढून आपल्या जीवनामध्ये क्वालिटीमध्ये फरक पडत नाहीये. ह्याची जाणीव जी काय आहे, ही जाणीव होईपर्यंत काय मिसिंग आहे हे कळत नाही आपल्याला. सो माझ्या दृष्टीने असं मला वाटतं, की जे काही भौतिक जगातलं आहे, हे सगळं असतानाच जर कधी एखाद्याला ती जाणीव झाली, की त्या पीकवर एखादा माणूस गेला, की आता त्याला सगळ्या काही गोष्टी ज्या काही त्याने ॲस्पायर केल्या होत्या, या ॲस्पायर केलेल्या मिळाल्या, तर त्या मिळाल्यावरती कुठेतरी एक पॉइंट असा येतो, की त्या पॉइंटला लक्षात येतं, की अरे हां, आता मिळालेलं आहे, पण ते टिकणार नाहीये. तर मग आता मला काय काय हवंय? तर मला काहीतरी पाहिजे जे शाश्वत आहे. हं. सो माझ्या दृष्टीने माणूस शाश्वताचा शोध आहे माणसाचा. पण तो शाश्वत अशा ठिकाणी शोधतोय, जिथे ते त्याला मिळू शकत नाही कधी. टिकणारं नाहीये. जे टिकणारं नाही. ती गोष्ट तर अतिशय सुंदर आहेच आणि त्याच्यामध्ये 4 मित्र आहेत. त्याच्यामध्ये ते काय-काय बोलतात आणि ते त्या पुस्तकामध्ये जेव्हा लोकं वाचतील ते समजेलच. पण एक प्रश्न असा येतो, की काहीतरी मिसिंग आहे, म्हणजे समथिंग इज मिसिंग जेव्हा-जेव्हा वाटतं. अ, अशी स्टेट तुमच्याही आयुष्यामध्ये कधी आली होती? अ, नक्कीच आली होती. पण माझा जर्नी थोडासा वेगळा होता. हं, हं, माझ्या आयुष्यामध्ये मी शोधत होतो ॲट द एज ऑफ से इंजिनिअरिंग झालं, त्यानंतर मी बिझनेस करायला लागलो आणि बिझनेस करायला लागल्यावरती तो बिझनेस माझा सेट होत नव्हता. हं, एक काइंड हं. ऑफ. सो ती एक खूप मोठा पिरियड माझ्या लाईफमध्ये असा गेला, की 12 वर्षाचा पिरियड आहे, की मी आय वॉन्ट टू डू समथिंग गुड. हं, मला चांगलं काम करायचं होतं. बेस्ट ऑफ द बेस्ट मला निर्माण करायचं होतं आणि असं असताना ते मी करू शकत नव्हतो आणि 12 वर्ष मला तो काळ असा गेला, की कुठलीच गोष्ट सरळ होत नव्हती. हं, त्यावेळेला त्या केसमध्ये माझ्यासाठी मिसिंग होतं, की स्टेबिलिटी मिसिंग होती. हं, ॲट द एज ऑफ 28 असं मी हं, म्हणू शकेन. हं, एक स्टेबिलिटी पाहिजे असते माणसाला त्या एजमध्ये, की हं, मग
काहीतरी तुम्ही कमावता आहात, यू शुड बी सॅटिस्फाईड विथ युअर फॅमिली, तुमचं अर्निंग आहे आणि तुम्हाला जे काही करायचं ते तुम्हाला करायला मिळू शकतं आहे. तर हे माझ्यामध्ये त्या वेळेस माझ्यामध्ये ते मिसिंग होतं. सो असं मी म्हणू शकेन की त्या वेळेला माझ्यामध्ये मिसिंग जे होतं हे तेच होतं की जेव्हा माझ्याकडे भौतिक गोष्टी नव्हत्या, मी कमवलेल्या नव्हत्या. पण मग त्या 12 वर्षाच्या काळामध्ये जेव्हा काहीच नीट घडत नव्हतं, त्यावेळेला मी कुठेतरी वाचलंय तुमच्या ब्लॉगमध्ये की ओशो तुमच्या समोर आले आणि म्हणजे तुम्ही शोध घेत होतात का? तुम्ही पहिल्यापासूनच तुम्ही धार्मिक होता का? तुम्ही देवाचं करायचा का? का अध्यात्माची ओढ पहिल्यापासून होती किंवा कसा होता तो काळ? म्हणजे त्यावेळेला हाऊ डिड यू मूव्ह अहेड? मिसिंग तर होतं, पण मग त्याचा काय शोध घेतलात तुम्ही? झालं असं की तो जो 12 वर्षाचा काळ होता ज्याच्यामध्ये मी स्टेबिलिटीचा शोध होता माझा, फक्त स्टेबिलिटीचा शोध होता आणि ते काहीही करून होत नव्हतं. त्यावेळेला मला असे प्रश्न पडायचे की हे असं का होतंय, की मला तर चांगल्या गोष्टी द्यायच्या आहेत. मी इंजिनियर आहे, त्यामुळे मला कायम अशी इच्छा होती की बेस्ट ऑफ द बेस्ट हे मला द्यायचं आहे, लोकांना द्यायचं आहे. मी जे काही काम करेल त्याच्यामध्ये. पण हे काही माझ्याच्याने होत नव्हतं. मग मला कळत नव्हतं की मग हे कशामुळे होतंय? हे कशामुळे होतंय? किंवा मी काही गोष्ट चूक करतोय म्हणून ते होत नाहीये? का मला शिकायला पाहिजे? का माझं नशीब खराब आहे? का माझा अजून काही पुढचा जन्म, मागचा जन्म असे काही काही विषय आहेत? हे मला कळायला तयार नव्हतं आणि म्हणून मी माझ्या आजूबाजूला जे लोकं होते त्यांना मी अनेक प्रश्न विचारायचो या पद्धतीचे, की बाबा हे ह्याच्यातनं काय मार्ग? की मला स्टेबिलिटी का येत नाहीये? आणि असं करताना जेवढ्या लोकांना मी प्रश्न विचारले माझ्या आजूबाजूच्या, तेवढ्या लोकांकडे कोणाकडेही त्याची उत्तरं नव्हती. आणि हा पीक पॉइंट 2000 मध्ये माझ्या लाईफमध्ये असा आला आणि मला असं लक्षात आलं, की ज्या प्रश्नांची मला उत्तरं पाहिजेल आहेत, की हे का असं होतंय? कॉज अँड इफेक्ट काय आहे? आपल्याला नॉर्मली कर्माच्या सिद्धांतामध्ये सांगतात, की तुम्ही अमुक केलं म्हणून अमुक झालं, अमुक नाही केलं म्हणून अमुक तमुक झाला. तमुक झालं. तर याच्यामध्ये कॉज अँड इफेक्ट काय आहे हे मला कळत नव्हतं. पण जेव्हा कोणाकडेच अशी प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत, तेव्हा मला एक रिअलाईज झालं, की मला गुरु पाहिजे म्हणून. आणि असा गुरु ज्याच्याकडे त्याची या गोष्टींची उत्तरं असतील, की जी आजूबाजूचे जे लोकं आहेत, भौतिक जगातले लोक त्यांच्याकडे कोणाकडे हे सगळे यशस्वी लोक होते. पण यांच्या कोणाकडेही ही उत्तरं नव्हती. जी मूलभूत प्रश्न ज्याला आपण क्विंटेसेन्शियल क्वेश्चन्स म्हणतो त्यांची उत्तरं कोणाकडे नव्हती आणि मला असं वाटलं, की जर मला गुरु मिळाला तर मला मार्ग मिळेल, मला दिशा मिळेल. म्हणून मला हा विचार जसा आला तसा तो विचार जवळपास मला असं वाटतं एक 6 महिने 8 महिने तो विचार माझ्या कंटिन्युअसली मनामध्ये माझ्या ती ओढ राहिली. तो SOS कॉल होता असं मी त्याला म्हणतो, की मला गुरु पाहिजे, मला गुरु पाहिजे, मला गुरु पाहिजे. आणि प्रत्येक जाणाऱ्या येणारा जो श्वास आहे त्या श्वासाच्या मागे पुढे मी काही पण करत असेल बाहेर जगामध्ये, पण मागं माझ्या तो कॉल होता, की मला गुरु पाहिजे, मला गुरु पाहिजे. आणि ह्या कॉलमध्ये मला कळत नव्हतं, की मी कोण माझा गुरु म्हणून. अनेकांनी मला सांगितलं, म्हणजे माझे काही मित्र होते. एक मित्र म्हणला, की "अरे तू सज्जनगडावरती जा. तिथे समर्थांची समाधी आहे. तिथे तू प्रार्थना कर." आम्ही आळंदीचे आहोत. आई म्हणली, की ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे, तिथे जा तू. एक मित्र म्हणला, शेगावला जा, गजानन महाराजांचं तिथे हे आहे. असं वेगवेगळ्या लोकांनी मला काय काय सांगितलं, इथे जा, तिथे जा. पण मला ते रेझोनेट होत नव्हतं. ते रेझोनेट होत नव्हतं. नथिंग रॉंग विथ ऑल दीज प्लेसेस. पण मला ते कनेक्शन होत नव्हतं. ज्याला मी आता म्हणतो, की ते गुरुचं जे मिलन आहे, हे लव्ह मॅरेज आहे. गुरु जे भेटणं हे लव्ह मॅरेज असतं. सो ते माझं लव्ह मॅरेज होत नव्हतं. आणि अशा याच्यामध्ये मी बराच वेळ संदिग्ध अवस्थेमध्ये असताना झालं असं, की मला एक दृष्टांत झाला असा आणि त्या दृष्टांताने मी पूर्ण हललो. झालं असं, की मला असं दिसलं, की हिमालयन रेंजमध्ये कुठेतरी उंच प्रदेशामध्ये एक अशी 5 फूट बाय 7 फुटाची अशी एक खोली आहे, असं मला दृश्य दिसलं. आणि एक तिथे छोटासा बेड आहे तेवढ्याशा याच्यामध्ये आणि माझ्या व्यतिरिक्त एक
2 किंवा 3 माणसं तिथे उपस्थित होती आणि त्या बेडवरती तिथे ओशो बसलेले होते. एवढंच मला आठवतं की ते बसले होते, मी त्यांच्या पायाशी बसलो होतो आणि मी माझं डोकं त्यांच्या पायावर टेकलं आणि त्यांनी फक्त माझ्या डोक्यावरती हात ठेवला आणि एक असा अनुभव आला की सगळं काही नाहीसं झालं. त्याला काय म्हणू शकतो माहिती नाही, पण इट वॉज अ ट्रान्स, एक समाधी अवस्था मी अनुभवली. आणि जेव्हा मी त्यातनं बाहेर आलो आणि जेव्हा मला जाग आली त्या याच्यामधून, तेव्हा मला लक्षात आलं की अरे, मी त्याला, तो जो अनुभव आला मला तिथे, तो मी कोरिलेट केला एका गोष्टीसाठी जो मला खूप वर्षांपूर्वी आलेला अनुभव होता. कॅन आय शेअर दॅट? येस. सो ती जी काही समाधी अवस्था मला तिथे ओशोंच्या पायापाशी जी काही मिळाली, ते मला कनेक्शन का झालं? तर मला कोरिलेशन असं झालं की त्याच्या आधी खूप वर्षांपूर्वी मला अनुभव असा आला होता की मी कामाच्या निमित्ताने मी पंढरपूरला जायचो आणि पंढरपूरला जेव्हा जायचो तेव्हा मी आदल्या दिवशी रात्री जायचो आणि विठ्ठलाच्या देवळामध्ये रात्रीच्या वेळेला दर्शनाला जायचो, पण त्यावेळेस तिथे गर्दी नसायची. तर एकदा मी तिथे जाऊन बसलो होतो विठ्ठलाच्या देवळामध्ये आणि मुखदर्शनापाशी मी बसायचो. मला आठवतं की फार क्वचित मी विठ्ठलाच्या मूर्तीपर्यंत गेलो असेल. मला असं वाटायचं की इथून जे दिसते तेच आहे, सो तिथे काय जायची गरज आहे. तर मी मुखदर्शन जिथं असतं तिथे मी बसलो असताना, रात्री 10:30-11ची वेळ असेल आणि तिथे मी बसलो होतो आणि मी तिथे फक्त बघत असताना तो पहिला अनुभव होता की सगळं काही नाहीसं झालं क्षणभरामध्ये. डोळे माझे बंद होते आणि ज्याला म्हणतात जाणीव नेणीव भगवंती नाही. तिथे जाणीव पण नव्हती आणि नेणीव पण नव्हती. अशी ती एक अवस्था होती की त्या अवस्थेमध्ये माझे डोळे बंद होते, मी रडत होतो आणि जेव्हा त्यातनं मी बाहेर आलो, किती वेळ झाला मला माहिती नाही, आणि जेव्हा बाहेर आलो तेव्हा एक कोणीतरी माणूस आला, असं पाया पडला आणि तो नाहीसं झाला क्षण लिहून. पण मला कळलं नाही की हे काय झालं म्हणून. असा अनुभव मी कधीच घेतलेला नव्हता. नॉर्मली आपण जे काही बसलो आहोत इथे, तर आपल्याला एक जाणीव आहे इथे, आपण देहाचं भान आहे, देहाचं भान आहे. तो जो अनुभव मला आला होता त्याच्यामध्ये देहाचं भान नव्हतं ॲब्सोल्युटली. देह नव्हता असं नाही, पण देहाचं भान नव्हतं. आणि तो इतका प्रोफाऊंड एक्सपिरियन्स होता. तो आलेल्या एक्सपिरियन्सला जेव्हा मला ओशो भेटले तेव्हा एक्झॅक्टली तो तसाच अनुभव होता. त्यामुळे मी तो कोरिलेट कदाचित करू शकलो की अरे, हेच ते ठिकाणी म्हणून. असे दोन्ही एक्सपिरियन्सेस आल्यानंतर काय बदल घडला? कारण की असं म्हणतात ना की म्हणजे गुरूंबाबतीत असं म्हणतात की तुम्ही त्यावेळेला गुरु शोधत होतात आणि असं म्हणतात की व्हेनेवर द स्टुडंट इज रेडी द गुरु अपियर्स. म्हणजे तसा शोध घ्यावा लागत नाही, ते सहजरित्या समोर येतात आणि जे काय द्यायचे ते देऊन निघून जातात. मग ह्या 2 एक्सपिरियन्सेसमधनं त्यांनी तुम्हाला काय दिलं त्यावेळी? मला असं झालं की ज्या क्षणी हा अनुभव आला, मला ओशो भेटले, तेव्हा मला हे पूर्ण कळून चुकलं होतं की हेच माझे गुरु. पहिली गोष्ट. आता त्यानंतर असं झालं की संशय गेला, म्हणजे संशय पूर्ण मिटला. जो शोध होता की कोण गुरु, तो संशय मिटला पूर्ण. मग त्यानंतर मी ओशो कम्युनमध्ये गेलो. 2000ची गोष्ट आहे आणि तिथे त्यावेळेला संन्यास पद्धत होती, इनिशिएट करायचे. तर मी तिथे जाऊन त्यांना इंटरव्ह्यू घ्यायचे लोक ते, की विचारायचे ते की बा तुम्हाला का संन्यास घ्यायचा आहे, मी तुम्हाला का शिष्य व्हायचं आहे. तर माझा कोणी इंटरव्ह्यू घेतला त्यांनी तिथे आणि त्यांनी मला विचारलं की तुम्हाला का घ्यायचं आहे, तुम्ही काही वाचलंय का ओशोंची? म्हटलं हो, मी वाचलेली आहेत पुस्तकं. ओशोंची मीरा वाचली आहे, नारद भक्तिसूत्र वाचलंय. तुम्ही काही ध्यान वगैरे केलंय का ओशोंचं? तर मी म्हटलं नाही, मी काही ध्यान वगैरे केलेलं नाही आहे. तर मग त्यांना मी असं म्हटलं की हे माझ्याबद्दल हे आत्ता असं घडलेलं आहे, जो मला जो दृष्टांत झाला तो भेटलेला आहे. तर मला ती व्यक्ती म्हणली की मग तुम्हाला संन्यासची गरज काय, तुम्हाला घरी येऊन ओशोंनी संन्यास दिलेला आहे, तुम्हाला गरजच नाही ॲब्सोल्युटली. तर मी म्हटलं नाही नाही तसं नाही, पण मला पाहिजे. लहान मूल कसं म्हणतं की बाबा मला आई पाहिजे.
तसं मी म्हटलं नाही, बट मला तर संन्यास पाहिजे. मग त्यांनी मला सांगितलं, बाबा हा ते डायनॅमिक मेडिटेशन आहे, मग ते करायला पाहिजे एकदा. मग ते झालं की मग असं तो काळ जवळपास एक महिन्याभराचा काळ गेला ज्याच्यामध्ये, आणि आय वॉज लॉंगिंग फॉर इट. आणि ते लांब लांब जात होतं, ते लांब लांब जात होतं. आणि असं महिन्याभरानंतर तो वेळ आली ती, आणि ती अपॉइंटमेंट दिलेली असायची, आणि तो सेलिब्रेशन असायचं ओशो कम्युनमध्ये, की तो एक शनिवार का रविवार, मला आता आठवत नाही एक्झॅक्टली, पण तो वेळ असायचा. आणि त्यावेळेस जे जे लोक इच्छुक असायचे इनिशिएशन घेण्यासाठी, त्या लोकांना बोलवलं जायचं. आणि मला अजून आठवतंय की 2 सप्टेंबर 2000 ओशो कम्युनच्या बाहेर 9 वाजताची काहीतरी वेळ होती, आणि मी 8:45 वाजता जाऊनच बाहेर बसलो कम्युनच्या बाहेर. आणि फुटपाथवरती असा छोटासा कट्टा असतो, त्या कट्ट्यावरती मी बसलो होतो. आणि त्यावेळेची जी माझी मनोदशा होती ही अशी होती की काय माझं दुर्दैव आहे की मी लहानपणी, म्हणजे जेव्हा ओशो देहामध्ये असताना मी बंड गार्डनला राहायचो, आणि त्यावेळेला ते इथे असताना मी त्यांना कधी भेटू शकलो नाही. हे काय माझं दुर्दैव आहे. मी किती मूर्ख आहे की ते असताना देहामध्ये मी नाही भेटू शकलो, आणि मी अत्यंत मला दुःख होत होतं. आणि आज मला, म्हणजे इथे जवळ असताना मी त्यांना भेटू शकलो नाही, आणि आज मी इथे आलो. हे माझे भाव होता. 9 वाजता गेट उघडलं, आत गेलो मी. आणि जेव्हा तो संन्यास सेरेमनी जो असायचा, त्यावेळेला समोर बसून, त्यावेळेची पद्धत होती की समोर बसून ते आज्ञाचक्रावरती हात लावायचे, आणि मग ते तुम्ही संन्यास मागायचं, आणि मग दे यूज्ड टू गिव्ह यू माळा वगैरे द्यायचे ते. आणि तिथे असं झालं की सेलिब्रेशन चालू होतं, खूप लोक होती तिथे, आणि मी जाऊन तिथे बसलो समोर. आणि असं 2 फुटावरती मा आनंदो समोर, ज्यांना ओशोंनी मेडियम म्हणून, ओशो गेल्यानंतर त्यांना ठेवलं होतं, त्या बसल्या. आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांनी फक्त आज्ञाचक्राला असा हात लावला माझ्या, आणि पुन्हा सगळं गेलं गायब. आणि त्या क्षणामध्ये मी तिथे ओशोंना फील केलं, आणि ते असं फील केलं की त्या क्षणानंतर परत ओशो नाही तसं मी कधी म्हणूच शकत नाही. ते कायम सदैव कायम येऊनच ते तिथे बसले. आणि त्या वेळेला जो पुन्हा एकदा ट्रान्स मी अनुभवला, तो किती वेळ होता मला माहित नाही, कदाचित अर्ध्या तासासाठी असेल. आणि त्या वेळेला ती काहीतरी आतमध्ये बरंच काहीतरी विरघळून गेल्याचा मला फील आला त्या अनुभवामध्ये. 2 सप्टेंबर 2000, 26 वर्ष झाली. आणि ज्या गोष्टी, फरक काय झाला म्हणून जे विचारत असते तू, फरक हा झाला की त्या घटनेच्या अलीकडे मी प्रश्नांची उत्तर शोधत होतो की माझी ही परिस्थिती अशी का, ह्याला मी काय केलं. बिझनेस सेट होत नव्हता, सगळे प्रश्न होते माझे. पण त्या क्षणी जे काही घडलं, ते जे काही समर्पण घडलं असावं त्यांच्याच कृपेने, त्यानंतर मला हे सगळे प्रश्न जे होते 12 वर्षांचे, हे मी टोटली विसरून गेलो. देयर वॉज नो क्वेश्चन, ॲब्सोल्युटली देयर वर नो क्वेश्चन्स ॲट ऑल. आणि मी पूर्ण भरून गेल्याचं मला फील आला. मला याच्यातनं ना 2 अजून प्रश्न पडलेत, आणि ते 2 प्रश्न असे पडलेत की त्यावेळेला, म्हणजे अशा अतिशय यंग एजमध्ये, जसं 28 वर्षाचं तुम्ही सांगितलं, 30-35 त्यावेळेला वय तसंच काहीतरी कदाचित असेल, 40च्या आसपासचं असेल. पण त्यावेळेला तुम्ही पूर्णपणे आध्यात्मिक मार्गावरती जाऊन गुरुचा शोध घेत होतात, आणि तशी ती सिच्युएशन होती. पण मग त्यावेळेला तुमची बायको किंवा घरची फॅमिली, त्या फॅमिलीने तुमच्याकडे कसं बघितलं जेव्हा तुम्ही हा सर्च सगळा करत होता? कारण की एकीकडे तर आपल्याला तर सांगितलं जातं की एज्युकेशन घ्या, लग्न करा, प्रपंच थाटा, आणि मग जे काय असेल ते. पण इथे त्यावेळेला तुम्ही गुरुच्या शोधात होतात. आणि दुसरा प्रश्न असा की मग शेवटी जेव्हा ओशो कम्युनमध्ये ती दीक्षा मिळाली, त्याच्यानंतर ह्या प्रापंचिक जीवनामध्ये काही फरक पडला का? पहिली गोष्ट तर घरच्यांकडून जो काही खूप, आता मी लोकांकडे बघतो तर घरच्यांकडून जो काही बरेच लोकांचा विरोध असतो किंवा तेवढा सपोर्ट सिस्टीम मिळत नाही. माझ्यासाठी असं झालं की आय वॉज सो लकी की माझे आई वडील यांच्याकडून कुठलाही मला विरोध झाला नाही, पहिली गोष्ट. आणि माझी पत्नी, शी वॉज ऑलवेज विथ मी. सो हे टोटली माझं, आय वॉज डेस्टिन्ड फॉर दॅट, की हे
खूप लोकांना हा जो काही घरातनं विरोध आणि हे होतं आणि त्यामुळे त्यांचा जर्नी हा जो आहे हा विलंब होतो म्हणा किंवा अजून काही कारणामुळे पुढे ढकलला जातो. माझ्या बाबतीत तसं झालं नाही. इनफॅक्ट मी संन्यास घेतल्यानंतर काही महिन्यानंतर माझ्या बायकोने देखील ओशो कम्युनिटीमध्ये जाऊन संन्यास घेतला. पहिली गोष्ट तो मला तसं काही हे झालं नाही. कधीतरी विचारलं माझ्या घरच्यांनी की अरे म्हणजे ओशो कशासाठी, म्हणजे आपले इथले कोणी नाही आहेत का, सो कॉल्ड जे काही ओशोंबद्दल लोकांना माहिती किंवा जे काही होतं किंवा त्यांचं एक अंडरस्टँडिंग ऑफ ओशो होतं, त्यामुळे त्यांनी म्हणले असं, पण कधी विरोध मला कधीच झाला नाही. दुसरी गोष्ट जी विचारलीस तू की हे झाल्यानंतर काय फरक झाला, तर ते जो काही फरक झाला हा मी त्याला पुन्हा सांगतो की हा कॉज अँड इफेक्टमध्ये मी त्याला मांडत नाही, पण हे प्रिस्क्रिप्शन म्हणत नाही, बरोबर, पण हे डिस्क्रिप्शन म्हणून मी सांगतो. फरक असा झाला की 2000 मध्ये जेव्हा माझा संन्यास झाला, म्हणजे जेव्हा ओशो भेटले आणि माझ्यामध्ये आतमध्ये एक अशी स्थिती निर्माण झाली की मी पूर्ण आहे, भरून गेलो पूर्ण आणि कशाची कमीच भासली नाही, कशाचीच कमीच भासली नाही आणि असं वाटलं की मला काहीच नकोय. त्या एका गुरुच्या स्पर्शाने पूर्ण भरून गेल्यासारखं मला फील आला आणि खरोखरीच असं झालं की जेव्हा आता मी रेट्रोस्पेक्टिव्हली बघतो की माझे जे 12 वर्ष जे होते पहिले 1988 ते 2000, ज्यामध्ये माझा सगळा जो काही आय वॉज 35 इन 2000 जेव्हा माझा तो हे झाला, ओके, तर 35व्या वर्षापर्यंत सेटलमेंट नाहीये. 35व्या वर्षापर्यंत इज नॉट अ जोक. हो, नाही, इट इज नॉट अ जोक. इट्स नॉट अ जोक. शॉक होतील सगळे ऐकणारे. ऍब्सोल्युटली. पण माझ्या आई वडिलांनी मला प्रचंड सपोर्ट केला, माझ्या बायकोनी मला प्रचंड सपोर्ट केला, पण अदरवाईज ते सस्टेन करणं फार अवघड आहे. 35व्या वर्षी तुम्हाला मुलगा आहे, लग्न झालेलं आहे आणि तुमच्या काहीच हातात नाहीये, तुम्ही कुठे जाणार माहिती नाहीये. पण झालं असं की 2000 नंतर असं झालं की काय झालं मला सांगू शकत नाही. त्यानंतर जो काही माझ्याकडे बिझनेस यायला लागला, व्याप वाढला, तो इतका वाढला की मला आता खूप गोष्टी आठवत नाहीयेत, पण मला असं आठवतंय 2004-05 मध्ये अशी स्थिती होती माझ्याकडे बिझनेसची की माझा मित्र होता, जो माझा पार्टनरही होता, तर तो म्हणायचा की अरे आता काम घेऊ नकोस म्हणून, आणि मोठे मोठे प्रोजेक्ट्स यायचे. म्हणजे माझ्याकडे त्यावेळेस बजाजचं हॉस्पिटलचं औरंगाबादचं काम आलं होतं आणि इतकं काम होतं आमच्याकडे, तर तो म्हणला घेऊ नकोस. तो म्हणला अरे घेऊ नकोस कसं, घेऊ नको कसं, ते बजाज आहेत, त्यांना नाही कसं म्हणायचं. सो गंमत अशी झाली, म्हणजे अशी एक गंमत म्हणून सांगतो, ही गंमत अशी झाली की आता त्यांना नाही सांगायचं, तर नाही कसं सांगायचं, तर मी उगीच 1.5 लाख 2 लाख हाय कोट केला. जे मी काम करायचो स्कायलाइटिंग मध्ये, आय वॉज एक्सपर्ट इन दॅट. तर आम्ही 1.5-2 लाख एक्स्ट्रा कोट केलं. म्हटलं आता तर नक्कीच येणार नाहीत म्हणून, आणि गंमत अशी झाली की ते काम आलं आमच्याकडे. सो एक रिअलायझेशन मला जे काही येत गेलं की नाही म्हणणं पण हातात नाहीये, आणि ते काम केलं. त्याच्यानंतर भरपूर काम आलं. सो कामाचं जर म्हणशील तर ते काम इतकं वाढत गेलं की विचारायची सोय नाही. पण मला वाटतं परत एकदा इथे सांगण्याची गरज की हे प्रिस्क्रिप्शन नाही. येस, हे असं झालं, पण झालं ते सुद्धा गुरुकृपेमुळे. ऍब्सोल्युटली. म्हणजे हा माझा भाव आहे. हे असं झालं, हे प्रिस्क्रिप्शन नाही, हे डिस्क्रिप्शन सांगतोय. सगळ्यांसाठी होईल असं नाही. हे डिस्क्रिप्शन आहे. कारण आता मी रेट्रोस्पेक्टिव्हली जेव्हा त्याच्याकडे बघतो तेव्हा मला असं लक्षात येतं की ते जे एक समर्पण होतं, त्या समर्पण जे काही घडलं होतं ते हे इतकं प्युरेस्ट समर्पण होतं, ज्याला आजकाल मी म्हणतो की ते समर्पण म्हणजे काय, की इट वॉज एन अर्ज टू मर्ज. समर्पणावरती असा एक प्रश्न असा येतोय की जेव्हा आपण धार्मिक आहोत, म्हणजे भारतीय लोक आपण जास्तीत जास्त धार्मिक असतो, आणि गणपती आला किंवा लक्ष्मीपूजेचा दिवस आला किंवा इतर काही श्रावणामध्ये, तर आपण देवासमोर हात जोडून अगदी मनापासून उभे असतो. पण बहुतांशी असंही होतं की हात जोडून देवासमोर उभे असतो, पण बाकी विचार मनामध्ये खूप चाललेले असतात. पण ते खरं मग समर्पण कदाचित नसतं का ते असतं, असा प्रश्न आहे. म्हणजे खरं तर चमत्कारिक प्रश्न आहे. मला असं वाटतं की समर्पणाची देखील वेगवेगळ्या लेवल्स असतात की जे आपल्याला आपल्या संस्कारांनी आई वडील आपल्याला सांगतात की बाबा कोणी घरी मोठं आलं नमस्कार कर, एक आपल्याला संस्कार देण्यासाठी असतात. ओके, पण मी ज्या समर्पणाची गोष्ट करतोय त्याच्यामध्ये हे समर्पण असं घडलं माझ्याकडून की मी कोणी नाही आहे, मी शून्य आहे,
हे जेव्हा आतून कळतं तुम्हाला, म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही काय ॲज अन इंडिव्हिज्युअल, ॲज अ सेपरेट पर्सन, हा जो हे जे एक रिअलायझेशन की तुम्ही नाही आहेत काही, ॲब्सोल्युटली, आणि तुमच्या हातात काहीही नाही आहे, हे जेव्हा अस्तित्व, देव, जे काही म्हणायचं ते किंवा प्रसंग अनुवश जेव्हा एक रिअलायझेशन होतं, कधीतरी प्रत्येकाला होत असतं असं, पण त्या याच्यामध्ये ती जी एक शून्य स्थिती जेव्हा निर्माण होते ना, त्या शून्यामध्ये तो पूर्ण आहे ना अख्खा येऊन बसतो. आणि ह्यालाच माणूस बरोबर घाबरतो, ह्या समर्पणालाच माणूस घाबरतो. आता या ठिकाणी समजा इनोटॉक्सच्या या दर्शकांपर्यंत जे आत्ता बघतायत त्यांच्यापर्यंत समजा एखादा एक्सरसाइज आपण त्याला म्हणू समजा द्यायचा असेल की त्यांना ही स्थिती किंवा हे समर्पण हे थोडंसं जास्ती समजावं जेणेकरून ते एक्सपिरियन्स करू शकतील, तर त्यांना काय सांगता येईल, काय असा एक्सपिरियन्स किंवा काय टूल देता येईल की जेणेकरून ते स्वतःवरती त्याचा प्रयोग करून बघू शकतील? पहिली गोष्ट तर अशी आहे की ह्या स्थितीपर्यंत पोहोचायची आवश्यकता आहे का, पहिली गोष्ट. ही जी स्थिती आहे, या स्थितीपर्यंत पोहोचायची आवश्यकता आहे का? मी काय म्हटलं लक्षात घे की ती शून्य अवस्था जेव्हा होते तेव्हा त्यात पूर्ण येऊन बसतो, कारण शून्य आणि पूर्ण हे वेगळे नाही आहेत. ओके. साधारणपणे आपण असं बघतो, आपण सामान्य जीवन जे जगत असतो त्याच्यामध्ये आपण बघत असतो की आपण वी वॉन्ट टू बिकम समथिंग, समबडी. एव्हरीबडी वॉन्ट्स टू बिकम समबडी, समथिंग, आणि त्या समथिंग मधून एव्हरीथिंग पर्यंत पोहोचायचा आपला प्रयत्न असतो. इफ यू कॅन अंडरस्टँड व्हॉट आय एम ट्राइंग टू से. वी वॉन्ट टू बिकम समथिंग, आणि त्या समथिंग वरून एव्हरीथिंग आपल्याला काहीतरी खिशात टाकायचा आपला प्रयत्न असतो. आणि गंमत अशी की जे मी एव्हरीथिंग, त्यासाठी आपण झगडत असतो, आणि त्यासाठी गोष्ट हवी असते त्यासाठी झगडत असतो. पण जर एव्हरीथिंग जर आपल्याला पाहिजे असेल, एव्हरीथिंग म्हणजे त्या एव्हरीथिंग मध्ये सगळं काही आलं, मग तुमचं ते शाश्वत सुख आलं, शाश्वत आनंद आला, अढळ आनंद आला, अढळ समाधान आलं, तर त्यासाठी त्या समथिंगला ते कधी मिळू शकत नाही. आम्हाला दॅट्स माय परसेप्शन. त्यासाठी नथिंगला ते मध्ये ते अख्खं बसतं. याचा उदाहरण दाखल मी बऱ्याचदा असं म्हणतो की आपल्याकडे पूर्वी आपल्या पूर्वजांनी एक शब्द दिलेला आहे, पूज्य, म्हणजे पूजनीय. पूजनीय हा, पूज्य म्हणजे काय? शून्य. त्याला पूजनीय म्हणलंय. बरोबर. म्हणजे नथिंग मध्ये तो पूर्ण जो येऊन बसतोय तो, त्यालाच ते म्हणायचं. त्याला ते म्हणायचंय. पण हे आपल्याला त्याचं एक अंडरस्टँडिंग नाही, आपण त्यावर विचार केलेला नाही, त्यामुळे आपण समथिंगच्या मागं लागलोय, आणि त्या समथिंग मधून एव्हरीथिंग मिळू शकत नाही, हे मी म्हणतो. सो व्हॉट आय ट्राइंग टू कन्वे इज की ते जे नथिंग आहे, त्या नथिंगची ओढ जर असेल किंवा त्याची जर आवड असेल किंवा या अंडरस्टँडिंग मधून एव्हरीथिंग पाहिजे, तरच माणूस त्या नथिंग मध्ये येऊ शकतो. पण आपले असे अनेक अनुभव आपल्याला आयुष्य देत असतं. म्हणजे याचा फरक समजा थोडासा जास्ती समजला असं मला म्हणायचं असेल आणि विचारून घ्यायचं असेल, तर ते याचा अर्थ असा का की लेटस से एखाद्याला एखादं घर हवंय किंवा एखादी गाडी हवी आहे, तर नॉर्मल सर्कमस्टान्सेसमध्ये आपण ते घर हवंय, गाडी हवी आहे म्हणून आपण कसं वेगवेगळ्या प्रकारे काम करता येईल, वेगवेगळ्या प्रकारे कसे पैसे मिळवता येतील हे बघून आपण ठरवणार की घर मिळतंय का गाडी मिळते, आणि ती गाडी मिळते सुद्धा. गाडी सोपी असते घ्यायला म्हणून गाडी मिळते. बरोबर. पण ती गाडी मिळाली की तो जो मनामध्ये विचार येतो की हे मी केलं, मी मिळवली ती गाडी. बरोबर. म्हणजे तो पहिला पार्ट जो तुम्ही आता सांगितलात की समथिंगच्या मागे आपण धावतोय, पण तिथे कदाचित समर्पण नाही, आणि कदाचित समर्पणाची जेव्हा ती लेव्हल येईल, जशी तुमची त्या एक्सपिरियन्स नंतर आली, त्यावेळेला कदाचित असं असेल की तुम्ही म्हणतात की आलं तरी ठीक, नाही तरी ठीक, हे एक त्याचं वर्जन झालं कदाचित. किंवा दुसरं असं झालं की जरी ते आलं तरी त्याच्या मागची मी केलं ही भावनाच निघून जात असेल, आणि इट इज ऑल ड्यू टू द ग्रेस ऑफ समथिंग विच इज मच बिगर दॅन व्हॉट वी आर. मग त्याला काही जण देव म्हणतील, काही जण जसं तुम्ही म्हणलात तसं परमपूज्य म्हणालात, त्यांच्याच त्या कृपेमुळे येते, आणि मग तिथे एक निर्भीडपणा येत असतो, त्याच्यामुळे त्या गोष्टी मिळत जातात. असाच तो फरक आहे का? मला याच्यामध्ये एक क्लॅरिटी द्यावीशी वाटते की जे माझ्या बाबत झालं,
हे काय झालं याचं जर मी ॲनालिसिस केला आता, ज्याला मी म्हणतो की आपलं जे आयुष्य आहे माणसाचं, प्रत्येकाचं जे आयुष्य आहे, ह्याच्यामध्ये एक आपलं भौतिक जीवन आहे आणि एक आहे हे आपलं भौतिक ज्यावरती अवलंबून आहे ते जीवन आहे. म्हणजे एक बाहेरचं जीवन आहे, हो. हे समोरचं सगळं, आणि त्यावरती ज्यावर अवलंबून आहे ते इथे कुठेतरी आहे, एक्झॅक्टली अपोजिट साईड. इफ आय कॅन, आतमध्ये inward. इनवर्ड आहे असं जर आपण म्हटलं तर ह्याला काय पुरावा, तर साधारणपणे आपण बघूयात, कुठलंही झाड समजा आपण बघितलं निसर्गामध्ये, तर कुठलंही झाड जर पाहिलं तर ते झाड जर 100 फूट वरती असेल तर त्याची मुळं असतात ही हजारो फूट खाली गेलेली असतात. हे आम्ही आता अनहदमध्ये बघतो, हो. कित्येक वेळा एक्सपिरियन्स तू पण केलेला असशील, हो. की एक झाड, तिथे 4 इंचाचं एक झाड आलेलं होतं खूप वर्षांपूर्वी, आणि ते खोदून दुसरीकडे रिप्लांट करावं म्हणून आम्ही ते काढायला लावलं, आणि ते काढायला लावलं तेव्हा जेव्हा ते 4 इंचाचं झाड होतं, म्हणजे सॅपलिंग होतं पेरूचं, ते जेव्हा पूर्ण मुळासकट बाहेर काढलं तेव्हा असं दिसलं की ते वर 4 इंच होतं आणि त्याच्या खाली 16 इंचाचं मूळ होतं त्याचं. याचा अर्थ काय, की जो निसर्ग, जे काही सजीव, जो काही निसर्गातला आपण एक झाड म्हणून घेतलं तर त्याला 4 इंचाच्या खाली 16 इंचाचं आहे, तर माणसाच्या मध्ये मूळ नको का मग? माणसाची जी वाढ आहे, हे झाड दुतर्फा वाढते, 16 इंच मूळ आहे, वरती 4 इंच आहे, आणि ह्याच प्रपोर्शनमध्ये जे वाढत जाणार, मग त्याला फळं येणार, फुलं येणार, बरोबर. मग हेच जर कोरिलेट आपण माणसाच्या जीवनामध्ये जर केलं तर मग असं माणसाला मूळ कुठे आहे का नाही? ज्याला अगदी सामान्य रूपात आपण आत्मा म्हणतो किंवा जे काय म्हणतात, जे काय म्हणता येईल, की तुमचा हायर सेल्फ असा म्हणू, हायर सेल्फ म्हणून. हायर सेल्फ म्हणूयात. अगदी तुम्ही त्याला ईश्वर नाव द्या, देव नाव द्या, गुरु नाव द्या, जे काय नाव द्यायचं ते. सो हे जे जर्नी आहे आपला, हा जो जर्नी हा दुतर्फा नाही का? जर झाड दुतर्फा वाढतंय तर माणूस का नाही दुतर्फा वाढू? सो ह्या जो दुतर्फा जो जर्नी आहे, आपल्या आयुष्याचा जो जर्नी आहे, तो जो बाहेरचा जो जर्नी आहे त्याला मी प्रेयस असं नाव देतो. प्रेयस, भौतिकातला जो जर्नी, जे पंचेंद्रियामधून जी काही सुख मिळतात आपल्याला, क्विक, फास्ट. मला भूक लागली, आता मी स्विगी केलं अँड आय गेट वॉट एव्हर आय वॉन्ट टू इट विदिन हाफ एन आवर. ओके, सो हा जो प्रेयसचा एक जर्नी आहे, भौतिक जगातला एक जर्नी आहे, आणि ॲट द सेम टाइम त्या भौतिका ज्यावर अवलंबून आहे तो एक श्रेयसचा जर्नी आहे. ते माणसाचं मूळ आहे असं मला म्हणायचं, ते माणसाचं मूळ आहे. सो माझ्या केसमध्ये असं झालं की माझा जो माझा जो प्रवास सुरू झाला, हा भौतिक का नाही माझं स्टेबल होते म्हणून सुरू झाला, पण तो भौतिकामध्ये जे काही आलेलं अपयश होतं किंवा जो काही रिजेक्शन होतं मला आलेलं, की 12 वर्ष सगळं करतोय, बेस्ट ऑफ द बेस्ट एफर्ट्स देतोय, खूप कष्ट करतोय, पण होत नाहीये, त्या याच्यामध्ये माझा भौतिकाचा जर्नी हा कुठे जात नव्हता. तो भौतिकाचा जर्नी माझा थांबला गेला. म्हणून तो जो पिरियड होता 12 वर्षांचा, त्याला मी ग्रेसफुल पिरियड ऑफ लाईफ म्हणतो. ती ग्रेस होती मला. सो माझा प्रेयसचा जो जर्नी होता, हा जर्नी स्टँड स्टील झाला होता, काहीच हलत नव्हतं. सो माझ्या केसमध्ये असं झालं की जेव्हा ती शून्य अवस्था, ज्याला समर्पण असं आपण नाव झालंय, की मला माहित नाही मला काय होतंय ते, माझ्या हातात नाही, मी सगळं करून बसलो, बेस्ट ऑफ द बेस्ट एफर्ट्स मी दिले, असं नाही की मी बसून राहिलोय. माझ्याकडून जेवढं मला नॉलेज आहे, जेवढं शिक्षण मी घेतलेलं आहे, जेवढं दुसऱ्या लोकांकडून शिकून, ते सगळं करून झाल्यानंतर मी बसलोय आता की बाबा याच्या पुढे मला नाही शक्य. तो त्या केसमध्ये असं झालं की माझा जो प्रेयसचा जर्नी तो तिथेच राहिला, आणि तिथे माझा श्रेयसचा जर्नी सुरू झाला डायरेक्टली, आणि तिथेच ते समर्पण घडत गेलं. तिथेच समर्पण घडलं. आणि म्हणून ते जे समर्पण आहे, जिथे अदरवाईज जे तू म्हणलास ना की आपण एरवी नमस्कार करून हे करतो, देवाला नमस्कार करतो किंवा घरी नमस्कार, हे जे एक समर्पण आहे, या समर्पणामध्ये असं नाही का की त्याच्यामध्ये, त्या समर्पणामध्ये काहीतरी अपेक्षा असते. म्हणजे देवासमोर हात जोडला की आपण म्हणतो बाबा हा माझा नमस्कार, पण हे लक्षात ठेव बरं का, लक्षात ठेव बरं का, तसं मी करतोय बरं का, रोज दर शनिवारी मी नमस्कार करतोय. ती आणि अपेक्षा मग असते, तिथे ती अपेक्षा भंग सुद्धा होते, कारण की मी नमस्कार करतोय पण मला मिळत नाही. सो माझ्या केसमध्ये ती अपेक्षाच नव्हती काही, कारण अपेक्षा टोटली, होप जो होता माझा, हा होप जेव्हा शून्य झाला तेव्हा ग्रॅटिट्यूड, त्या होपमधून ग्रॅटिट्यूड आलं.
होप ट्रान्सफॉर्म इन टू ग्रॅटिट्यूड. होप संपला, शून्य झालं, तिथे ग्रॅटिट्यूड आली, तिथे समर्पण घडलं आणि तिथे माझा श्रेयसचा जर्नी आपसूक चालू झाला गुरुच्या कृपेने. हा माझा भाव आहे. आणि मग ओशो भेटले. आणि मग ओशो भेटले. 2007-8 साली का त्या दरम्यान साधारण निसर्गदत्त महाराजांबद्दल सुद्धा तुम्ही एक फिल्म बनवली होती, तत्वमसी नावानी जी फिल्म बनवली होती, आणि त्याच्या रिलेटेड सुद्धा काही अनुभव तुमच्या ब्लॉगवरती सुद्धा आहेत. म्हणजे एक वारकरी आले स्वप्नामध्ये आणि त्या वारकरीने सुद्धा काही देऊन गेले. तो अनुभव पण कोरिलेट करून सांगता येईल, म्हणजे महाराजांबद्दल सुद्धा आपल्याला सांगता येईल इथे. असं झालं की 2000 चा जेव्हा मला ओशो भेटले 2000 मध्ये, त्याही आधी म्हणजे जवळपास 7-8 वर्ष एक असा अनुभव, म्हणजे मी म्हणलं ना, बरेच सॅम्पल्स मला असे देण्यात आले की ते सॅम्पल्स फ्री सॅम्पल्स असतात. त्यातनं काहीतरी घ्यायचं असतं आणि काहीतरी ते दाखवत असतं आपल्याला. काय दाखवत असतं हे आपल्याला कळत नाही बहुतांशी. कोणी जर आपल्या आजूबाजूला कोणी जाणकार असेल तर कदाचित ते सांगू शकतात, पण अदरवाईज मलाही ते कळलं नव्हतं. तर मला 1992 साली असा एक दृष्टांत असा झाला होता की मी पंढरपूरच्या देवळामध्ये होतो. पुन्हा पंढरपूरशीच रिलेटेड तो अनुभव होता आणि मी प्रदक्षिणा घालत होतो. आणि प्रदक्षिणा घालताना माझ्या समोर उलटी प्रदक्षिणा घालत एक वारकरी येताना मला समोर दिसला. आणि तो माझ्याकडे असा रोखून बघत होता, असा, आणि इतका रोखून बघत होता की मला भीती वाटली त्याची. असं वाटलं की हा असा का बघतोय माझ्याकडे. आणि मी असा इथून जातोय आणि तो वारकरी असा क्रॉस झाला मला. उलटी प्रदक्षिणा वारकऱ्याच्या वेशामध्ये. उलटी प्रदक्षिणा घातलेला मी आपणही कधी बघितलं असेल तर माहिती नाही. म्हणजे सो मी असा जातो, तो क्रॉस झाला. जसा तो क्रॉस झाला आणि मी असा पुढे गेलो या इकडे, तर या कॉर्नरला गेल्यावरती मी वळून मागे बघितलं फक्त. भीतीनेच पुन्हा की हा असा बघत होता तर काही परत मागं वगैरे येतोय का माझ्या. म्हणून मी वळून जसं वळून बघितलं तसं तो माणूस पुढच्या कॉर्नरला पोचला होता. आणि मी बघत होतो त्याला, आणि तो माणूस वळला आणि असा त्याने क्रॉस केला कॉर्नरला. म्हणजे नाहीसा झाला आणि असं वाकून बघितलं त्याने आणि तो हसला माझ्याकडे बघून. आणि जसा हसला तो, तर मला थोडंसं बरं वाटलं असेल, म्हणजे मी काही डेंजर नाही म्हणून. आणि जसा तो हसला आणि तो माणूस फुटला. आणि जसा तो फुटला तसं स्फोट व्हावा तसं तो माणूस असा फुटला. मग असा इथून त्याचा स्फोट झाला, फुटला. आणि तो जसा फुटला, त्या फुटलेल्या माणसामधून मला तो प्रकाश खूप आला का, पांडुरंग दिसला अख्खा. मी ज्याला हरी पाहिला रे हरी पाहिला, सभाय अभ्यंकरी अवघा व्यापक मुरारी. तो मी असा पाहिला समोर. आणि तो क्षणार्धामध्ये पाहिला आणि तोही फुटला, स्फोट व्हावा जसा. आणि जसा तो फुटला तसा जो प्रकाश आला, तो प्रकाश ज्याला वर्णन केलंय आपल्याकडे की अनंत सूर्यांचा प्रकाश, असा तो प्रकाश हा माझ्या डोळ्यासमोर आला. आणि मला तो सहन झाला नाही आणि मी जोरात ओरडलो. आणि असं समोर 7 वाजले होते बरोबर घड्याळामध्ये सकाळचे. सो हा जो काही एक अनुभव जो आला, हा माझ्या कायम बरोबर राहिला की हे काय, हा माणूस कोण. पण ह्यालाच अवेकनिंग म्हणायचं का? म्हणजे अवेकनिंग म्हणतात किंवा काही जण साटोरी म्हणतात किंवा काही वेगवेगळे शब्द आहेत त्याचे. असं झालं त्यावेळेस की हा जो अनुभव आला मला, तर हा मी कोणाशी काही कधी सांगितला नाही किंवा कोणाला मी अनेक वर्ष मी हा कधी कोणाला सांगितला पण नाही. पण हा आला 1992 मध्ये. आणि साधारणपणे 93 मध्ये माझी गाठ एका व्यक्तींची झाली त्या काळी. म्हणजे मी रोटरीमध्ये पण काम करायचो आणि त्यावेळेस बापूसाहेब भिशीकर म्हणून होते, तरुण भारतचे संपादक, चंप भिशीकर. तर हे आमच्याकडे कार्यक्रमाला आले होते आणि त्यांना कोणाला विचारायचं हे असं. तर ते स्वामी स्वरूपानंदांचे शिष्य होते, माधवनाथांचे शिष्य होते. तर मला असं वाटलं की आध्यात्मिक व्यक्ती आहे म्हणून मी त्यांना हळूच जाऊन एकट्याने विचारलं. तर
त्याने मला नमस्कार केला. हं. म्हणलं, हे काय बापूसाहेब? म्हणे, अरे याला साक्षात्कार म्हणतात म्हणे. हं. हजारो हजारो वर्ष लोक ऋषीमुनी जे तप करून त्यांना मिळत नाही ते तुला मिळालंय. हं. तर मी म्हटलं, ओके, असेल बाबा, हं. माहित नाही. आय वॉज ॲब्सोल्युटली नॉट इन द म्हणजे तो इतका प्रोफाऊंड एक्सपिरियन्स होता हं. की जो विसरू शकत नाही असा एक्सपिरियन्स होता. पण मला त्याचं असं काही अप्रूप वाटलं नाही असं की बाबा काही एक स्पेशल हे आहे म्हणून. कारण आता मला असं वाटतं की मी तो पाहिला, हं. पण ते जे काही दर्शन होतं ते एक एक इंडिकेशन होती, ते एक दाखवत होतं काहीतरी. हं. आणि तो जो अनुभव होता हा अनुभव द्वैतातला अनुभव होता. हं. मी आणि पांडुरंग वेगळा होतो. हं. हं. सो कितीही त्याला डोक्यावर घेतलं आणि त्या अनुभवाला घेतलं तरी देखील दोन होतो तो. हं. ती स्थिती अद्वैत स्थिती नव्हती. हं. सो ही एक स्थिती 92 मध्ये जी 92-93 मध्ये जसं मी म्हटलं ही मला एक स्थिती दाखवण्यात आली होती. हं. गंमत अशी झाली की हे जे काही 92 मध्ये व्यक्ती मला जी दिसली होती, हं. ही व्यक्ती कोण कोण हे बॅक ऑफ माइंड माझ्या कायम राहिलं होतं कायम सदैव की राहिलं होतं. कोण ही व्यक्ती, कोण ही व्यक्ती. कारण तेव्हा तर मला ओशो पण भेटले नव्हते. हं. पण झालं असं की 2000 मध्ये ओशो भेटले, त्यानंतर एक 4-5च्या सुमारास हं. मला निसर्त महाराज भेटले. हं. भेटले इन द सेन्स की त्यांच्या ऑडिओज, त्यांचे DVD काय म्हणू त्याला आपण, ऑडिओ टेप्स मला एका मुंबईच्या मित्रांनी पाठवल्या. हं. त्यांना मी ओळखत नव्हतो, त्यांचं नाव काय काहीच माहिती नव्हतं. पण दोज वर द कॉन्व्हर्सेशन टेप्स विच ही हॅड विथ द फॉरेन ऑडियन्स, त्यांच्याकडे जे लोक यायचे त्यांच्याबरोबर. Disciples आणि ते जायचे. मी 2005 मध्ये माझ्या कारमध्ये मी 1-2 वर्ष कंटिन्युअसली ऐकत होतो. आणि हे करताना म्हणजे दॅट्स हाऊ निसर्त महाराज, आय स्टंबल्ड अपॉन निसर्त महाराज किंवा निसर्त महाराज माझ्या घरी लाईफमध्ये आले. लाईफमध्ये आले. आणि सुरुवातीचा जो काळ होता, ओशोंबरोबरचा जो काळ होता, त्याच्यामध्ये माझं जे अंग होतं पहिल्यापासून हे भक्तीचं अंग होतं. हं. त्यामुळे मी ओशोंबरोबर भक्तीने कनेक्ट झालो होतो. हं. ओके. पण ते जे भक्तीचा जे काही माझा प्रवास होता, हा हळूहळू 2005-06 मध्ये कसा तो ज्ञानाकडे वळला मला कळलंच नाही. हं. आणि देन आय स्टार्टेड लिसनिंग टू निसर्त महाराजांचे ऑडिओज ऐकायला लागलो. आणि जसं जसं मी ते ऑडिओज ऐकायला लागलो तसं तसं ते एक एक आतमध्ये स्फोट माझ्या होत होते. हं. आय वुड ट्रॅव्हल इन दोज डेज. बिझनेससाठी मी 200-200, 300 किलोमीटर ट्रॅव्हल करायचो, कधी 400 किलोमीटर ट्रॅव्हल करायचो. आणि फक्त माझ्याकडे ते टेप चालू ओशोंच्या असायचे. चालू असायची. आणि ते करता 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 बऱ्याच गोष्टी आतमध्ये असे एक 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 म्हणजे अशा एक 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 काय म्हणूयात आपण, विरघळत गेले आतमध्ये. हं. मिळालं नाही बरं का काही, हं. बरंच काही गळत गेलं. हं. आणि असं गळत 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 गेलं विथ द टॉक्स ओनली. हं. मग मी निसर्त महाराजांची काही पुस्तकं पण वाचली. त्यांची बरीच पुस्तकं होती तिथे त्यांची आलेली. आणि असं करता करता 2008 उजाडला. आणि त्या 2008 मध्ये पुन्हा एकदा मला अशी एक स्थिती आली की जिथे असं वाटलं की अरे बापरे, आता मला काहीच नको, आता काहीच नको. काहीच नको. म्हणजे आधी काहीच नव्हतं, हं. मग सगळं मिळालं हो, आणि मग आता काहीच नको अशी काहीच स्थिती आली. नको हां. ही स्थिती आली. हं. आणि त्या काहीच नको ही स्थिती आल्यानंतर अजून एक फिलिंग, असं एक ओव्हरवेल्मिंग फिलिंग आलं मला की आता ही स्थिती आली, एवढं मला काही गुरुने दिलेलं आहे, आता मी या गुरूंसाठी काय करावं. हं. म्हणजे आपल्याला तथाकथित म्हणतात की कातड्याचे जोडे करावेत, हं. असं आपल्याकडे म्हणण्याची पद्धत आहे की कातड्याचे जोडे करून करू. ते काहीच नाही आहे. हं. ते काहीच नाही आहे. हं. इतकं इतकं गुरुने दिलेलं आहे, हं. त्याला काय करावं असा विचार आला. आणि त्या विचारामध्ये मला असं एक हे आलं की आपण यांच्यावरती फिल्म करूयात का म्हणून. हं. इट सो हॅपन्ड की माझे जे सासरे होते की ही वॉज अ फिल्म मेकर. हं. अँड बरोबर तो त्यासाठी विचार पण आला, विचारही आला, ते लोकही म्हणले आली. करू म्हणून. आणि ते 2008 मध्ये ती फिल्म झाली. करणं सुरू केलं, करणं सुरू झालं. पण जेव्हा ते करणं सुरू झालं, अजून एक फरक मला असं वाटतं की 2000 नंतर एक गोष्टीमध्ये फरक झाला की बाकीची बाहेरच्या गोष्टीमध्ये भौतिक जग मध्ये सगळ्या गोष्टी मिळत गेल्या, हा भाग वेगळा. हं. पण त्याहीपेक्षा वेगळा 2000 नंतर माझ्या मनामध्ये येणारा प्रत्येक विचार हा मॅनिफेस्ट होत होता, होतो आहे. हं. प्रत्येक विचार हे जेव्हा हे सुरू झालं 2000 नंतर, तेव्हा मला फार भीती वाटायची. हं. कारण माझ्या मनात जो विचार यायचा ना, तो काही महिन्यात, काही दिवसांमध्ये ते असं घडूनच जायचं डायरेक्टली. हं. तो भीती वाटायला लागली की असं समजा मी कोणाशी भांडण झालं आणि कोणाच्याबद्दल काही वाईट विचार केला तर त्याचं वाईट तर होऊ नये म्हणून.
स्वाभाविकपणे हाही विचार आला, पण हळूहळू तेही सबसाईड झालं. सो असं एक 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 मॅनिफेस्ट होत गेलं, की जो विचार येतोय मॅनिफेस्ट होतोय, विचार होतोय मॅनिफेस्ट होतोय. हे बघत असतानाच म्हणून 2008 मध्ये जेव्हा हा विचार आला की फिल्म करायची, त्याच्या पुढच्या क्षणी मला माहिती होतं की फिल्म झालेली आहे. हम्म. कारण माझं कन्व्हिक्शन जे जे झालेलं होतं आतमध्ये गुरुकृपेने, ते हे की फिल्म झालेली असल्याशिवाय माझ्या मनात विचार कसा येईल. हम्म. या गोष्टीचा विचार करा की जर पाणी नसेल तर तहान लागेल का? नाही, तहानेच्या आधी पाणी उपस्थित आहे ना, बरोबर आहे ना. आहे ना. म्हणजे पाणी आहेच आहे, म्हणून तहान लागली आहे. तसं ज्याला तो आपण शोधतो, त्याला तुम्ही देव म्हणा, कृष्ण म्हणा, ईश्वर म्हणा, जे काय म्हणा, तो आहेच आहे. हम्म. त्याशिवाय तुम्हाला आठवण कशी येते त्याची? बरोबर. या भावाने मला लक्षात आलं, ज्या क्षणी माझ्या मनात विचार आला की 2008 मध्ये की फिल्म बनवूयात का, पुढच्या क्षणी मला माहिती होतं की ही फिल्म फिल्म बनलेली आहे. बनलेली आहे. मी आता फक्त ती करताना बघतोय. हम्म. हम्म. मला काहीही फिल्मचा अनुभव नाही, न कधी लिहिलेलं, न कधी काय केलं. आय यूज टू राईट अ ब्लॉग ऑफकोर्स, पण असं कधी मी लिहिलेलं नव्हतं. आणि नंतर अशा गोष्टी सगळ्या अशा घडत गेल्या, घडत गेल्या, घडत गेल्या. आणि फिल्म करताना आलेले अनुभव तर असे होते की इतकं रिलॅक्स फिलिंग होतं की गुरु करतायत, मी फक्त हात लावतोय तिथे, मम म्हणतोय मी फक्त, बाकी काही माझं काम नाही आहे. फक्त कोणीतरी हात पाहिजे ना, गडी माणूस पाहिजे ना हात हात लावायला त्याला, म्हणून ते गडी म्हणून मी तिथं काम करतोय. आणि मग ॲब्सोल्युटली गोष्टी सगळ्या अशा पडत गेल्या, पडत गेल्या. जे जे काही मला हवं आहे ते सगळं मिळत गेलं. एका दुसरं उदाहरण सांगतो. फिल्म चालू असताना असे मला काही सीन्स डोळ्यासमोर यायचे की आता ह्या याच्यामध्ये मला एक पक्षी पाहिजे, की जो एक विहंगम असा ग्लाईड करणारा पक्षी पाहिजे. एका याच्यामध्ये जिथे विहंगम मार्गबद्दल बोलायचं होतं. विहंगम मार्ग म्हणजे काय? तर त्याच्यामध्ये तो विहंगम करणारा असा एक पक्षी पाहिजे होता. तो डोळ्यासमोर आला माझ्या. आता जसा तो डोळ्यासमोर आला तसं म्हटलं, आता हा कुठे मिळणार पक्षी आपल्याला? मग नॅशनल जिओग्राफिककडे तो होता. त्याची किंमत काय 3-4 लाख का काय व्हॉटेव्हर, आय डोंट रिमेंबर. खूप किंमत होती त्याची 40 सेकंदाच्या क्लिपची. म्हटलं एवढं तर काही शक्यच नाही म्हणून. यू वोंट बिलीव्ह 2-3 दिवसामध्ये मला तोच एक व्हिडिओ YouTubeवर सापडला. आईल ऑफ मॅन नावाचं एक छोटंसं आयलंड आहे युरोपमध्ये कुठेतरी. तिथे एका लेडीनी काढलेला तो व्हिडिओ होता, जो मला दिसला होता तो. मी तिला मेल केलं, अशी फिल्म करतोय, मला ओरिजिनल फुटेज प्लीज देणार का म्हणून. तिने ओरिजिनल फुटेज पाठवलं मला. म्हणजे तो मला दिसला आधी, म्हणजे तो होताच ना तिथे. अशा गोष्टी एक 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 अनफोल्ड होत गेल्या. मला एक सीन पाहिजे होता की आकाशामध्ये लाइटनिंग आहे आणि असा विजांचा कडकडाट होतोय. आता हा मी कुठून आणू? मला एक व्हिडिओ सापडला. हॅरी कलाम नाव मला अजून आठवतंय, 18 वर्षाचा मुलगा होता, ग्रीसमधला. याने याचा मी तो व्हिडिओ बघितला. त्याला मेल केलं, त्याने मला ओरिजिनल फुटेज पाठवलं. सो हे असं जे काही एक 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 असं काय म्हणू, असं होत गेलं. ॲब्सोल्युटली होत गेलं. ते होत गेलं, होत गेलं, होत गेलं आणि त्यातनं ती फिल्म अशी पूर्ण झाली. पूर्ण झाली. आम्ही जेव्हा इनोटॉक्सवरती लॉ ऑफ अट्रॅक्शन या विषयावरती 2-3 एपिसोड्स केलेले होते, तर त्या एपिसोडमध्ये काही कॉन्सेप्ट डिस्कस झाल्या की तुम्हाला पाहिजे ते कसं मिळवायचं आणि ते सायंटिफिक पद्धतीने कसं मिळवायचं, असं त्याच्यामध्ये काही टेक्निक्स दिल्या. पण त्याच्यामध्ये नेव्हिल गॉडर्ड नावाच्या एका माणसाने लिहून ठेवलेलं असं होतं की तो नेव्हिल गॉडर्ड म्हणायचा की बिगिन विथ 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 द फिलिंग ऑफ युअर विश फुलफिल्ड. म्हणजे ते आणि तुम्ही सांगितलेलं वेगळं आहे आणि ते मला पोचवायचं होतं, पण बिगिन विथ द फिलिंग ऑफ युअर विश फुलफिल्ड. म्हणजे मला समजा आलिशान घर पाहिजे असेल किंवा गाडी पाहिजे असेल, तर ती गाडी कशी असेल आणि त्या गाडीमध्ये मी बसलोय आणि ती गाडी ऑलरेडी माझ्याकडे आहे, हे विचार करूनच तिथे पुढे जायचं असतं, जेणेकरून कधीतरी ते मिळेल. किंवा अजून एका एपिसोडमध्ये एकाने सांगितलं की आपल्या मेंदूमध्ये रेटिक्युलर आर्टिक्युलेटिंग सिस्टीम अशी काहीतरी असते, की समजा लाल गाडी डोक्यामध्ये आली तर उद्या रस्त्यावर गेल्यावरती नुसत्या लाल गाड्याच दिसायला लागतात, कारण की ती सिस्टीम आपल्याला सांगते की इथे लाल गाड्या आहेत. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की ती फिल्म आहे हे कन्व्हिक्शन आलं, पण तिथे फरक असा आहे या दोन्हीमध्ये की लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपण आपसूक, म्हणजे ते जे तुम्ही मूळ आणि झाड मगाशी सांगत होता की भौतिकाच्या मागे आपण पळतो
आणि म्हणून ते लॉ ऑफ अट्रॅक्शननी आपण आणायचा प्रयत्न करतो आणि ते होईल किंवा नाही होणार. पण इथे तुमचं श्रेयसवरती काम इतकं झालेलं होतं की तो थॉट पहिल्यांदा आला की ही फिल्म झालेली आहे आणि मग त्याला लागणारं सगळं ऑटोमॅटिकली समोर येत गेलं. म्हणजे मला असं सांगायचं की भौतिक पाहिजे असेल तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एपिसोड बघणं काही हरकत नाही आणि ते मिळेल सुद्धा. पण समजा श्रेयस पाहिजे असेल आणि अजून इनर वर्क ज्याला आपण म्हणतो ते करायचं असेल तर ह्या एपिसोडमध्ये कदाचित त्याचा सार मिळू शकेल. कारण की ते लॉ ऑफ अट्रॅक्शन वाटलं तरी ती गुरुकृपा आहे असं परत परत मला जाणवत आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये हा जो ज्याला मी अप्लाइड स्पिरिच्युअलिटी म्हणतो, लॉ ऑफ अट्रॅक्शन असेल किंवा बऱ्याच काही जे कॉन्सेप्ट्स जे वेस्टर्न याच्यातनं आपल्याकडे आलेले आहेत, मला जे काही परसेप्शन किंवा माझं जे अंडरस्टँडिंग आहे त्याच्यामध्ये मला असं दिसतं की मुळाला खत पाणी घातलं तर फळं येतातच ना. फळं आणि फुलं ही त्याचं बाय प्रोडक्ट आहे ना, आहे ना. सो श्रेयसशी जर कनेक्शन असेल तर प्रेयस आपसूक मिळतं. प्रेयस फॉलोज. श्रेयसाच्या मागे प्रेयस आपसूक येतं. ही ईस्टर्न अंडरस्टँडिंग आहे आपलं. हे जे तू म्हणतोयस ना लॉ ऑफ अट्रॅक्शन, हे वेस्टर्न आहे. कारण तिथे त्यांना प्रेयससाठी म्हणून ते श्रेयसला धरतील. लक्षात घे, हा फरक आहे, मूलभूत फरक आहे याच्यामध्ये की त्यांना प्रेयस पाहिजे. आपल्याकडचा जो तथाकथित धार्मिकता आहे ती तीच आहे की मी नमस्कार का करतोय, मी का पूजा करतोय, मी का हे करतोय, तर मला प्रेयस पाहिजे म्हणून मी पूजा करतोय. ही धार्मिकता झाली एका लेवलवर, तेही ठीक आहे. मी जे म्हणतोय ते की श्रेयसला धरल्यानंतर, श्रेयसची गोडी लागल्यानंतर, श्रेयसच्या प्रेमात पडल्यानंतर प्रेयस आपसूक मागे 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 तर जे माझ्या बाबत घडलं, ही फंडामेंटल गोष्ट आहे. हा फंडामेंटल फरक आहे. हे तुम्ही बाकीच्यांना पण देऊ शकता. ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. पण कुठेतरी असं वाटतं ना की श्रेयस आणि प्रेयस हे तर कॉन्सेप्ट कळले, पण आपण प्रापंचिक माणसं जी असतात, ती प्रापंचिक माणसं भौतिक सुखांमागे जेव्हा जरी पळत असली तरी त्यांच्या मनामध्ये काहीतरी मिसिंग आहे. जिथे आपण सुरू केलं होतं ते काहीतरी मिसिंग जे असतं त्याच्याबरोबर कधी कधी फिअर येते, एन्झायटी येते, भीती येते भरपूर. आणि ती कदाचित फिअरच्या मुळाला सुद्धा आपण गेलो, भीतीच्या मुळाला गेलो तर ती भीती असते मरणाची. कारण की आपण सगळेजण मरणाला घाबरत असतो आणि ती मरणाची भीती असते म्हणून कदाचित भरपूर गोष्टी आपण करत नसतो किंवा काही गोष्टी करण्यापासून आपण पळून जात असतो. आणि कुठेतरी तुमच्याच ब्लॉगमध्ये मी वाचलं होतं आणि त्याबद्दल म्हणजे मला जाणून घ्यायचा आहे तो एक्सपिरियन्स सुद्धा आणि त्याच्यानंतर तुम्ही कसे बदललात हे सुद्धा, की जेव्हा मरणाचा एक्सपिरियन्स समोर येतो तेव्हा काय घडतं. नियर डेथ एक्सपिरियन्स ज्याला आपण म्हणतो तो जेव्हा आयुष्यात येतो तेव्हा काय घडतं. माझ्या आयुष्यामध्ये हे असं घडलं ज्याला मी गुरुकृपाच म्हणतो की 2000 जेव्हा मी म्हणलं ओशो भेटले, वेन आय वॉज इनिशिएटेड, एक इतकी कंप्लीट अवस्था मी त्यावेळेला फील केली की मी पूर्ण आहे, मला काहीच नको, फक्त गुरुच्या एका स्पर्शामध्ये. आणि ती इतकी ओव्हरवेल्मिंग होती माझ्यामध्ये की मला असं वाटलं की मला आता काहीच नको, आता मी पूर्ण पोचलोय, आता मला कशाचीच गरज नाही. सो असा एक वेडा विचार माझ्या मनामध्ये आला आणि मी ओशोंना म्हटलं की प्लीज मला मृत्यू दाखवा. असं तुम्ही मागितलं, प्लीज मला मृत्यू दाखवा. आणि तो इतका निरागस भाव होता म्हणजे, प्लीज मला मृत्यू दाखवा. आणि 7 दिवसामध्ये डिलिव्हरी आली. गमतीत मी असं म्हणतो की जीवनासाठी भरपूर लाईन असते, हजारो किलोमीटर लाईन आहे. जीवन आणि प्रेयससाठी भरपूर लाईन असते, खूप वेळ लाईनीत थांबायला लागतं. मृत्यूसाठी लाईन नसते. माझा नंबर पहिला. आणि 7 दिवसामध्ये अशी घटना घडली की ज्याने माझं आयुष्य पूर्ण बदललं. ओशो भेटले हे पहिलं, पण 7 दिवसात त्यानंतर जे काही मी मागितलं आणि त्यांनी डिलिव्हर केलं ओशोनी, त्यांच्या कृपेने. झालं असं होतं की मी जळगावला जायचो त्या काळामध्ये आणि जळगावमध्ये माझा बिझनेस बराच होता आणि आय हॅड टू ट्रॅव्हल. बसने जायचो मी, स्लीपर बसेस असायच्या आणि अशा त्या सेमी स्लीपर असायच्या, त्या काळी स्लीपर नव्हत्या. आणि ते असं थोडंसं मागं जायचं आणि पुढचा माणूस मागं आला की असं खूप
असं फार त्याच्या अंगावरती अंगावरती असं आपल्या अंगावर तो त्याच्या अंगावर त्याच्या पुढचं अशी स्थिती असायची. आणि हे माझं रेग्युलर होतं, मी जात होतो तिथे. एकदा असं झालं, रात्री मी जळगावला जात असताना रात्री साधारण 1:30-2च्या सुमारास असेल की मला जाग आली. आणि मी काय पाहिलं त्याचं वर्णन करू शकत नाही, पण तो क्षण असा होता की बास, दिस इज द लास्ट मोमेंट ऑफ युअर लाईफ. बस, चल. हे सगळं पोएटिक एक्सप्रेशन आहे, पण भाव लक्षात आला की हा तुझा शेवटचा क्षण आहे, तुझं संपलेलं आहे सगळं आयुष्य. आणि मी म्हणते का, माझं का संपलंय? भीती, प्रचंड भीती. कारण तिथे समोर मृत्यू होता, दिसत काही नव्हतं, पण तो जो क्षण होता त्याच्यामध्ये मी माझा मृत्यू पाहिला. तो चल म्हणत होता मला आणि माझी धावपळ सुरू झाली. आणि असं वाटत होतं की अरे एवढे सगळे लोक बसमध्ये आहेत, मी काय घोडं मारलंय, कोणाला तरी ने ना. पण तो जो काही क्षण होता, तो क्षण तिथे घड्याळ थांबलं होतं, तिथे वेळ थांबलेली होती. मी घाबरून बसमध्ये उभा राहिलो. आय वॉन्टेड टू एस्केप, पळून जायचं होतं. उभा राहून बघतोय तर सगळेजण आरामात झोपलेले. मी म्हणतो अरे हे काय, सगळे झोपले, त्यांना का नाही धरतच, मी काय केलंय? त्यानंतर असं झालं की मला पळून जायचं होतं. तिथे मी पडदा उघडला, खिडकी उघडायचा प्रयत्न केला, खिडकी उघडली नाही, टाईट होती म्हणून, अदरवाईज आय वुड हॅव जम्प्ड. 100-1चा स्पीड असेल. मला जशी खिडकी उघडली तरी मला असे तारे आणि असे जोरात गाडी चाललेली दिसत होती. इतकी भीती होती की आय जस्ट वॉन्टेड टू एस्केप दॅट. मला असं वाटलं की ही जे ठिकाण आहे, या गाडीमध्ये काहीतरी गडबड आहे. मी खिडकी उघडायचा प्रयत्न केला, पण खिडकी उघडली नाही. आणि हा अनुभव जवळपास तासेकभर असा प्रोफाउंडली होता की ते जातच नव्हतं. अरे म्हटलं जा ना. पण त्या क्षणामध्ये जे काही मी सांगतो, जी काही भीती मी अनुभवली, ती भीतीचं वर्णन करू शकत नाही. त्यानंतर असं झालं की मला झोप लागली परत. आणि 5:30, 6, 6:30ला जळगावला बस पोहोचली आणि तेव्हा मला जाग आली शेवटच्या स्टॉपला. आणि जशी जाग आली तसं मला जे काही रात्री घडलेलं, मी जे बघितलं ते आठवलं मला. आणि तुला सांगतो मी की मी रडलो ॲक्च्युली. 3 दिवस मी जळगावमध्ये होतो, मी रडत होतो. का रडत होतो? कारण मला नंतर लक्षात आलं की अरे मी मागितलं होतं आणि मी मागितलं म्हणून तो मृत्यू आला होता. आणि तो मृत्यू नव्हता, ते गुरुच होते, ते ओशोच होते. पण मी त्यांना ओळखलं नाही. पण त्या क्षणामध्ये, त्या मृत्यूच्या अनुभवाच्या क्षणामध्ये मला ओशो आठवले नाहीत, मला माझी बायको आठवली नाही, माझे आईवडील आठवले नाहीत, माझा मुलगा आठवला नाही, माझा बिझनेस आठवला नाही, काही आठवत नव्हतं. त्या क्षणात मला फक्त एवढं पाहिजे होतं की मला मरायचं नाहीये. पण तो जो अनुभव होता, त्या अनुभवाने माझं जे काही शिफ्ट जो काही होण्यामध्ये मदत आहे, तो त्या अनुभवाचा सगळा त्याला मी हे देऊ शकतो की ते गुरुने दिलेला तो जो अनुभव होता, तो प्रसाद होता मला दिलेला. त्यामुळे माझा जो अवेअरनेस होता जगण्याचा, हा टोटली बदलून गेला. म्हणजे काय की अदरवाईज आपण जे काही जगतो हे असं जगत असतो आपण की, मी आता गमतीने म्हणतो माझ्याकडे येणाऱ्या लोकांना की तुम्ही कदाचित असं जगताय जसं काही 1200 वर्षाचा गेट पास घेऊन आलात. अवेअरनेस, जो जगण्याचा अवेअरनेस आहे, हा असा आहे की जसं काही 1200 वर्षाचा डेफिनेटली माहितीच आहे की 1200 वर्ष कोणी बोलवणारच नाही तुम्हाला. माझंही जीवन तसंच होतं. पण ह्या अनुभवानंतर ते इतकं बदललं की मला अंडर करंट आतमध्ये सुरू झाला माझ्या. तो जो अंडर करंट होता त्या मृत्यूने, तो अंडर करंट आतमध्ये आला की कुठल्याही क्षणी लाईफ संपू शकतं. मग त्याच्या आधी मला जाणून घ्यायचं की मला गुरु काय सांगतायत. समजलं मग ते? हे अवेअरनेस जसा जसा वाढत गेला तसं तसं बाहेरचं जे काही लाईफ होतं, प्रेयसमधलं मोठं मोठं काम असायचं, मर्सिडीज बेंझ माझे क्लायंट होते, हे सगळं करत असताना जो आतलं जे कनेक्शन होतं हे एक क्षणासाठी पण तुटलं नाही. दॅट्स व्हॉट आय वॉन्ट टू कन्वे. ते जे अंडर करंट आहे श्रेयसचं, ते कधीच तुटलं नाही. आणि ते तुटलं नाही, त्यामुळे ते जे बाहेर प्रेयस होतं ते सगळं छान येत गेलं. आय यूज टू एन्जॉय दॅट ऑल्सो. पण हे कधी तुटलं नाही. आणि त्यामुळे ते प्रेयस आहे, हे सगळ्या प्रेयसच्या झाडाला बहर आला मोठा मोठा मोठा. पण मग असं झालं का की ते श्रेयस जसं वाढत वाढत गेलं, प्रेयस मिळतच होता, भौतिक मिळतच होतं, पण
कमतरता भासली नाही ते एक, पण अजून मिळावं ही पण इच्छा निघून गेली. प्रेयस का श्रेयस? प्रेयस. समहाऊ तेजस, माझ्या लाईफमध्ये मी रेट्रोस्पेक्टिव्हली बघतो तर मला प्रेयसची कधीच अशी काय म्हणतात त्याला, इन्फायनाईट प्रेयसची कधीच अपेक्षा नव्हती. माझी अपेक्षा पहिल्यापासून एवढीच होती की 2 वेळेचं खाणं आहे, दॅट सफिशियंट. हे माझ्यात कधीच नव्हतं. म्हणजे याला खूप अनुभव आहेत असे मी शेअर करू शकेन की त्या काळामध्ये मला एक मित्र माझ्याकडे कोणीतरी एका ॲम्वेच्या माणसाला घेऊन आला. तत्सम जे काय MLM वगैरे असतात ना, आणि ते येऊन मला सांगितलं त्याने की बाबा ते ज्या पद्धतीने करायचे त्या पद्धतीने म्हणायचे, तुझा मुलगा आता एवढा आहे, मग आता हा मोठा झाल्यानंतर त्याला 3 कोटी लागतील त्याच्या शिक्षणासाठी वगैरे असं, तर तुझं किती आता इन्कम आहे इतकं, मग त्याने तर तुझ्याकडे 1 कोटी पण होणार नाही, मग ते तू काय करशील, कसे आणशील वगैरे असं ते दे यूज्ड टू टेल. दॅट्स हाऊ द कॅच ना, हुक तेच असतं. तर मी ऐकून घेत होतो त्याच्याकडे आणि नंतर मी काही बोललो नाही त्याला. तर तो म्हणला की बरं मग तुझं काय आहे, मग तुला काय पाहिजे, व्हॉट डू यू एस्पायर फॉर, तुझी महत्वाकांक्षा काय? म्हटलं काहीच नाही. ते ऐकून कदाचित त्या मुलाला हार्ट अटॅक आला असेल कदाचित. सो दॅट वॉज हाऊ आय वॉज. हे मी सांगतोय, हे दिस इज व्हॉट हॅपन्ड. व्हॉट वॉज. सो मला ते प्रेयसचं जे काय अफाट हे आहे ही नव्हतीच. पण गंमत अशी आहे की मला काहीही नसताना देखील मला एवढं मिळालेलं आहे. तू आता अनरला येऊन गेलायस की जिथे मी बसलो आहे, जिथे आम्ही आता राहतोय, ती जी जागा आहे आणि काय आहे, मला एकच आणि एकच गोष्ट दिसते की जर त्या श्रेयस बरोबर जर कनेक्शन असेल आणि ते मुळाला पाणी जर घातलं, खत पाणी घातलं, तर ज्या झाडाला आपण खत पाणी घालतो त्याला फळं येत नाहीत असं कधी ऐकलंय? पण तू फळांच्या मागं लागलास फक्त इंडिव्हिज्युअली, तर तुला खूप कष्ट लागतील, खूप प्रयत्न लागतील आणि मिळेलच हे सांगता येत नाही. 50-50 चान्सेस आहेत. मग तुझा तो कॉन्सेप्ट घेऊ शकतोस, जो वेस्टर्न कॉन्सेप्ट जो आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शन. म्हणतात की बाबा तुला खूप पैसे पाहिजेत ना, तर 10 कोटीचं 100 कोटीची एक नोट लावून तिथे ठेवा. हा जो काही कॉन्सेप्ट आहे, हा कॉन्सेप्ट प्रेयससाठी आहे. प्रेयसमध्ये तुला पूर्ण, मग अशा केसमध्ये माणसं त्या प्रेयसकडे जाण्यासाठी मग देवळात पण जातील की मागायला की दे रे बाबा. मी जे म्हणतोय हा एक वेगळा अनुभव आहे ज्याच्यामध्ये तुझं मागणं बंद झालंय, पण मिळत चाललंय. ती जी स्थिती आहे तेजस, त्याला फुलफिल्ड एम्प्टीनेस असं मी म्हणतो, किंवा ते भरलेलं शून्य आहे. अनहदचा विषय आता तुम्ही काढला आणि अनहदमध्ये मी पण तो अनुभव घेतलेला आहे की अनहद रिट्रीटमध्ये कदाचित तो एक पर्याय आहे लोकांसाठी, की म्हणजे ऑफकोर्स म्हणजे अगदी तुम्ही आध्यात्मिक मार्गावर नसाल आणि तुम्हाला श्रेयस काय आहे जरी समजलं नसेल तरी अगदी भौतिक सुखांच्या ह्याच्यातनं सुद्धा आजकाल आपण शहरामध्ये राहतो आणि शहरामध्ये राहिल्यावरती छान पाऊस सुरू झाला किंवा छान वेदर बदललं की आपण शहराच्या बाहेर जाऊन कुठेतरी राहण्याचा विचार करतो. आणि तशीच ती जागा आहे. म्हणजे माझी आठवण अनहदची तशीच आहे की महाबळेश्वराच्या पर्वताच्या पायथ्यापाशी असं म्हणायला हरकत नाही, किंवा कृष्णा नदीच्या उगमापाशी ते छोटंसं एक गाव, जोरगाव, जिथे ते अनहद, आपण रिट्रीट म्हणूयात त्याला, कारण की रिट्रीट म्हणलं की लगेच समजतं की कंटाळाला धकाधुकीच्या जीवनामधला की रिट्रीटमध्ये जायचं. बरोबर. पण तिथे रिट्रीटमध्ये गेल्यावर सुद्धा त्यांना भरपूर काही मिळू शकतं. म्हणजे तिथे जंगल वॉक्स आहेत किंवा काही बाकी गेम्स आहेत किंवा तुमच्याकडे जे आहे ते सुद्धा तुम्ही द्यायचा प्रयत्न करत असता असं आपण म्हणू. आणि तिथे लहान मुलं पण येतात, मोठे बुजुर्ग पण येतात. पण अनहदमध्ये न बघितलेलं असं काय आहे? अनहदमध्ये काय मिळतं लोकांना तिथे पोचल्यानंतर? 2015 आम्ही प्रॉपर अनहदमध्ये रिट्रीट मी सुरू केली. याचं कारण असं होतं की 2008 ऑनवर्ड्स 2015पर्यंत बऱ्याच काही गोष्टी केल्या, बरेच टॉक्स केले, लोकांशी चर्चा केल्या, क्वेश्चन आन्सर्स केली की माणूस काय शोधतोय, कसं त्याला मिळेल. हे जेव्हा शेकडो हजारो लोकांबरोबर माझी कॉन्व्हर्सेशन झाली, माझ्याकडे लोक यायची, इथून बाहेरून लोक यायची भेटायला, तेव्हा मला असं एक रिअलायझेशन झालं 2012-13मध्ये असं की हे जे काही माणूस शोधतो आहे, जे शोधण्यायोग्य आहे, सॅटिस्फॅक्शन म्हणू, पूर्णता म्हणू, तर
त्यासाठी हे कॉन्व्हर्सेशन सफिशियंट नाही आहेत असं मला लक्षात आलं. मग त्यासाठी एक प्रोसेस तयार करायला पाहिजे. काहीतरी एक मनाला समजेल असं काहीतरी एक काही क्रिया देऊन, मी त्याला इनफॅक्ट ज्या क्रिया देतो त्याला मी अक्रियायोग म्हणतो मी. ओके, अक्रियायोग याचा अर्थ असा आहे की अक्रियायोग म्हणजे इट्स अ डायरेक्ट ट्रान्सेंडन्स. मी तुला सांगतोय आणि तुला समजली गोष्ट, पोचतंय ते. हा, दिस इज व्हॉट आय स्टार्टेड. पण मग काही क्रिया त्याच्यात निर्माण केल्या. मग असा मला विचार आला की हे जे काही मला द्यायचं आहे किंवा जे लोक शोधतायत त्यांच्यासाठी काही एक प्रोग्राम तयार करावा का, जेणेकरून एक लिमिटेड लोक, तिथे एंट्री पण लिमिटेड असते, एका वेळेस 7 जण फक्त मी घेतो, आणि ज्या लोकांना काहीतरी एक्सप्लोअर करायचं आहे, नवीन काहीतरी शिकायचं आहे, स्वतःपर्यंत पोचायचं आहे, किंवा ज्यांना जीवनामध्ये संतुलन पाहिजे आहे, ज्याला मी प्रेयस आणि श्रेयस जो मी विषय काढला की हे दोन्हीचं संतुलन आहे आणि हे एकत्र आहे, प्रेयस आणि श्रेयस हे. असं नाही आहे की आता जे पूर्वीच्या काळी आपल्याला म्हणायचं की बाबा तुझं 75 पर्यंत तू सगळं बाहेरचं सगळं कर आणि मग नंतर तू संन्यास आश्रम घे, काय वानप्रस्थ आश्रम घे, तथाकथित जे म्हणायचे. पण आता परिस्थिती अशी आहे की ते कोणाला माहिती आहे का तुझे 75 तू बघणारेस का नाही म्हणून. अगदी बरोबर आहे, कोणालाच माहित नाही, कोणालाच माहित नाही, थँकफुली कोणालाच माहित नाही. सो झाड मात्र असं वाढ करत नाही. त्याचं झाडाची जी वाढ आहे ना ही सायमल्टेनियसली असते. ते रूट पण खाली जातं आणि वर पण जातं, रूट पण जातं वर पण जातं. एक्झॅक्टली तसाच माणसाचा प्रवास होऊ शकतो, असला पाहिजे, होऊ शकतो. त्यासाठी मी फक्त दिशा दाखवतो. सो त्या 3-4 दिवसांमध्ये कॉन्व्हर्सेशन्स होतात, एकमेकांबद्दल आपण एकमेकांशी कॉन्सेप्ट शेअर केले जातात, मी माझे अनुभव शेअर करतो, आणि जे लोक आलेले असतात ते कुठेतरी त्यांना काहीतरी क्वेश्चन्स असतात, अनआन्सर्ड क्वेश्चन्स असतात, त्याच्याबद्दल ते बोलतात. मग मी काही गायडेड मेडिटेशन्स देतो, गायडेड रिलॅक्सेशन देतो. पण हा प्रोग्राम जो आहे हा टोटली काय म्हणू त्याला, स्पॉन्टॅनिटीवरती अवलंबून असतो. याच्यात काही ठरलेलं नसतं. प्रत्येक वेळेस येणारे जे 5-7 जे कोणी पार्टिसिपंट्स असतात यांच्यासाठी, ते ज्यासाठी आलेले आहेत त्याच्यासाठी तो पर्सनलाइज मार्गदर्शन असतं ते, हे त्याचं अनहदचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे जेव्हा लोक तिथे येतात, अननोन लोक येतात, तेव्हा ते ओपन होतात तिथं, आणि जसे ओपन होतात ते तसं तसं त्यांच्यामधल्या बऱ्याच कॉन्सेप्ट्स या डिझॉल्व्ह होऊन जातात. आणि मग त्यांना जर रेझोनेट झालं जे काही मी शिकवायचा प्रयत्न आहे की प्रायोरिटी आहे, म्हणजे एक मी कॉन्सेप्ट तिथे, जसं तू मगाशी म्हणलास ना की लॉ ऑफ अट्रॅक्शन जो आहे की तुला जर हे पाहिजे असेल तर तू अज्युम कर की तुला ती लाल गाडी मिळालेली आहे म्हणून. मी मगाशी म्हणत तो एक वरून प्रेयसचा मार्ग येतो. मी त्याच्यामध्ये बघतो की ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजे त्याची तुमच्याकडे प्रायोरिटी आहे का, पहिली गोष्ट तहान आहे का. सो अशा कॉन्सेप्ट वाईज हळूहळू हळूहळू एक एक गोष्टी आम्ही एक्सचेंज होतो, शेअर होतात, आणि त्याच्यामध्ये लोकांना बऱ्याच गोष्टी कळतात. की पहिली गोष्ट तर त्यांना ही कळते की त्यांना काय पाहिजे हे त्यांना कळतं. पर्पज ऑफ लाईफ काय आहे हे माहिती नसतं अनेकांना, तर त्यांना पर्पज ऑफ लाईफ कळतो, आणि त्या दृष्टीने ते जे पाहिजे ते कुठंतरी शोधतात अशा ठिकाणी हेही रिअलायझेशन होतं. म्हणजे 60ची जेव्हा माणसं येतात, 60-65 येऊन गेलेल्या लोकांमध्ये 16 ते 93 या वयाची लोक येऊन गेलेले आहेत. सो त्यांना ते एक रिअलायझेशन त्याच्यामध्ये मिळत असावं, आणि असं ते त्यांचा पण म्हणजे दोन्ही जो जर्नी आहे हा चालू होतो. कित्येक जणांचा चालू झालेला असतो, पण त्यांना कुठंतरी पर्सनलाइज लाईफ कोणतरी सांगणार पाहिजे असतं. इथे म्हणून मला विचारायचं आहे की ते जे पुस्तक आहे आपण सारे कृष्ण जे आहे, आणि ज्याच्यामध्ये कृष्ण कोण हे खूप एक रहस्याचीच गोष्ट आहे खरं बघायला गेलं तर. पण खूप वेळा असं होतं ना की अनहद सारख्या रिट्रीटला जाताना किंवा एखाद्या पिकनिकला छानशा कुठल्या तरी फार्म हाऊसमध्ये जाताना, तिथे गेल्यावर सुद्धा समजा 3-4 दिवसाचा तो व्हेकेशन असेल, तर तिथे ना पहिला दिवस जो जातो तो मनातले विचार पाहण्यामध्ये जातो. म्हणजे मनामध्ये इतके विचार असतात की ते विचारांमधनं आपण बाहेर येऊन कामाच्या वर्तुळामधनं बाहेर येऊच शकत नाही. आणि त्याच्यामधनं म्हणजे 2-3 प्रश्न असे येतात की त्या पुस्तकामध्ये सुद्धा तुम्ही लिहिलंय की मनामध्ये विचारांची एक जत्रा असते, आणि ती जत्रा कमी जरी करायची झाली तरी त्यासाठी एकमेव मार्ग हा हिमालयात जाण्याचाच आहे असं काही नाही आहे. पण त्या जत्रेमध्ये सुद्धा कुठेतरी कृष्ण वसलाय असं तुम्ही म्हणलेलं आहे. पण खरं सांगायचं तर ती ओळ वाचून समजायच्या ऐवजी जास्ती प्रश्न निर्माण झालेत.
म्हणजे म्हणजे अनहदला सुद्धा गेल्यावरती किंवा अनहद सारख्या ठिकाणी आल्यावरती, अनहदलाच सगळ्यांनी जायला पाहिजे असं काही मी आता इथे म्हणत नाही इनो टॉक्सवरती, पण तरी सुद्धा अनहदला सुद्धा गेल्यावरती विचारांची जत्रा कमी कशी करावी? कारण की मी असं वाचलं होतं की मन जे असतं त्याच्यामध्ये विचार तर सुरूच राहणार, पण तुम्ही म्हणता की त्या विचारांमध्ये सुद्धा कृष्ण आहे आणि तो कृष्ण एक सारथी बनून आपल्याला मदत करतोय, जेणेकरून श्रेयस वाढेल आणि मग भौतिक गोष्टी पण मिळतील, पण सर्वात जास्ती एक सॅटिस्फॅक्शन आयुष्यामध्ये मिळेल. तर ही काय भानगड आहे? मनाच्या विचारांकडे कसं बघायचं, त्यातला कृष्ण कसा ओळखायचा आणि आयुष्य कसं चांगलं करायचं? असं बघू शकतो आपण त्याला, की आपण कंटिन्युअसली पळतोय. माणूस आहे हा कंटिन्युअसली पळतोय आणि तो इतका पळतोय, की त्याला थांबायची सवय नाही अजिबात. माणूस थांबतो कधी आपण, तर जेव्हा आपल्याला 5, 7, 8 तास जी काही झोप असते तेवढाच माणूस फक्त थांबतो आपला. म्हणजे कंटिन्युअसली माणूस पळतोय आणि ते पळताना पळत, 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 पळत असताना असं गंमत म्हणून मी कधीतरी म्हणतो, की आता या इथे आपल्याकडे खाली एक अंगठी पडलेली आहे. सोन्याची अंगठी आहे आणि आपण सगळेजण पळतो इथे. तर ती आपल्यापैकी कोणाला दिसेल का? नाही दिसू शकत. मग ती सोन्याची अंगठी हे एक मी रूपक म्हणून सांगतोय. लक्ष नसेल तर दिसणार नाही. दिसणारच नाही. पण त्यासाठी 2 स्टेप्स आहेत. पहिली गोष्ट तर आपल्याला थांबायला लागेल. कधीतरी थांबायला लागेल. पहिली स्टेप. आणि दुसरी स्टेप एक स्टेप मागं यायला लागेल. सो इथे पडलेली अंगठी आहे आणि 100 माणसं आपण पळतोय, पण तुला असं वाटलं की आता मला रिट्रीट करायचंय की मला थांबायचंय. हे असंही होऊ शकतं की तुला आयुष्याने, लाईफने किंवा प्रसंगानुवश तुला काहीतरी तुझ्यामध्ये लाईफमध्ये अडचण आलेली आहे, काहीतरी दुःखद घटना घडलेली आहे आणि तू थांबलायस आता. तुझ्यासाठी वेळ काळ सगळा थांबलेला आहे आता. ओके, त्या क्षणी माणूस थांबतो फक्त. थांबला आणि एक स्टेप मागा आला तर तुला खाली पडलेली अंगठी दिसू शकेल. रूपक म्हणून सांगतोय मी. तसंच आपल्या आतमध्ये एक काहीतरी एक असं आहे जे कॉन्स्टंट आहे. जे कॉन्स्टंट आहे आणि ते कॉन्स्टंट आहे म्हणून बाकीचे सगळे आपला व्यवहार जो काही आहे तो होतोय. पंचेंद्रियांचा जो व्यवहार आहे हा होतोय आपला. तुझ्या डोळ्यामध्ये डोळे तुझे आहेत, पण तुझ्या डोळ्याच्या मागं बघणारा कोणीतरी आहे. बरोबर. कानाला ऐकू येते, पण कानाच्या मागं ऐकणारा कोणीतरी आहे. तुला स्पर्श होतोय, पण ते स्पर्शाचं ज्ञान होणारा कोणीतरी एक आहे. म्हणजे पंचेंद्रियांमध्ये ज्या काही संवेदना आपल्याला होत आहेत, ज्या जाणीवा होत आहेत, त्या जाणीवेच्या मागं एक शुद्ध जाणीव आहे. एक असणेपण आहे, एक चेतना आहे, जिथे आपण कधीच सर्वसामान्यपणे बघत नाहीये. आणि ती बघणं, त्या तिथपर्यंत येणं आणि ती जी जाणीव आहे, ती जी चेतना आहे, ती जी कॉन्शियसनेस आहे, ही कॉन्स्टंट आहे. आणि त्या कॉन्स्टंट वरती बाकी सगळ्या आपल्या जाणीवा आहेत, त्याच्यावरती बाकी सगळा आपला संसार उभा आहे, सगळं झालेलं आहे. बरोबर. तर ती जो एक कॉन्स्टंट आपल्या आतमध्ये प्रत्येकाच्या आहे, तो कॉन्स्टंट जो आहे, इथे मी या पुस्तकाच्या माध्यमातून दाखवतोय की तो कॉन्स्टंट आहे. तो कॉन्स्टंट कृष्ण आहे. तो कधीही हललेला नाहीये. तो आहेच. तो आहेच. तो सांगत चाललाय. तो आहेच आहे. तो आहेच आहे. तो साक्षी म्हणून फक्त बघतोय. तो भाग घेत नाही कशामध्ये, पण तो आहेच आहे. त्याला मी एका ठिकाणी विवेक म्हणलेला आहे, आंतरविवेक म्हणलेला आहे, की तो एक कॉन्स्टंट आहे ज्याच्यामध्ये शून्य ते जे काही तुमचं वय असेल त्याच्यामध्ये सगळ्या काही गोष्टी आपल्या बदलत आहेत. फिजिकल गोष्टी बदलत आहेत. मी जेव्हा छोटा होतो मी, तेव्हा मला बाळ म्हणायचे. मग मुलगा झाला. मग माझं लग्न झाल्यावर मी माझं नाव बदललं. मग मला लेबल आलं, नवरा आला, मग मामा आला, मग काका आला, मग आजोबा आला. ही सगळी लेबल्स जी आहेत आपली, म्हणजे आपल्या बाह्यंगाला जी काही लेबल्स जी मिळत आहेत, ही सगळी बदलत आहेत. मी 20 वर्षांपूर्वी जे काही दिसायचो तो आता वेगळा दिसतोय मी. म्हणजे बाह्यंगाने सर्व बदल होत आहेत, कंटिन्युअसली चेंजेस होत राहत आहेत. पण तरी देखील आतमध्ये एक गोष्ट आहे जी कधीच बदललेली नाहीये, ज्याच्यात काहीही बदल झालेला नाही. 0 दिवसापासून आत्तापर्यंत काही बदल झालेला नाहीये.
ओके, ह्याला असं बघायचं तर आपण असं मी म्हणू शकतो, म्हणजे इफ आय कॅन आस्क यू वन थिंग, की इफ आय आस्क यू वन थिंग, आर यू अलाइव्ह? आर यू अलाइव्ह? येस. आर यू अलाइव्ह? येस. येस. किती पटकन उत्तर आलं. कारण की ती जाणीव आहे. मी असा विचार नाही केला ना, की बाबा मी जरा बायकोला विचार करून विचार करतो, हम्म. लेट मी कॉल अ फ्रेंड, हम्म. विचार करून सांगतो, पुन्हा विचारतो आर यू अलाइव्ह? येस. हा जो काही आहे का नाही, हम्म. स्वयंसिद्ध आहे. हम्म. हा शून्यपासून आत्तापर्यंत हम्म. घरी जाऊन पण तुम्ही 10 मिनिटांनी दर दिवशी स्वतःला विचारा आर यू अलाइव्ह? हम्म. येस उत्तर येईल. हम्म. तो जो काही आहे ना हम्म. शाश्वताचा अंश, हम्म. इथे मी त्याला कृष्ण म्हणून दाखवतो या पुस्तकाच्या माध्यमातून. हम्म. एक कॉन्स्टंट आहेच आहे की ज्याच्यात काहीही बदल होत नाहीये. हम्म. एक उदाहरण द्यायचं झालं तर अजून एक सांगू शकतो मी. हम्म. झोपेतून उठल्यानंतर आपल्याला जाग आल्यानंतर आपल्याला एक फिलिंग येतं ना की खूप छान झोप झाली, हम्म. किंवा दुसरं की छे आज छान झोप झाली नाही. हे दोन विचार येतात साधारणपणे, बरोबर? या व्यतिरिक्त काही येत नाही. मला असं विचारावं असं वाटतं, किंवा मी कायम या पद्धतीने बघायचं सजेस्ट करतो, की ज्याला आपण 16 तासामध्ये मी म्हणून मिरवतो, हम्म. म्हणजे देह मनाने जे काही मिरवतो, हा जर झोपला गेलेला आहे आणि एवढंच जर आपलं आयुष्य जर असेल, तर सकाळी उठल्यानंतर मला छान झोप लागली किंवा मला आज छान झोप झाली किंवा नाही झाली, हे सांगणारा कोण? कृष्ण. तो झोपलेला नाही कधीच. हम्म. कृष्ण कधी झोपत नाही. एक अगदी भौतिक प्रश्न, मगाशी आपण जो एपिसोड सुरू करायच्या आधी जस्ट मी तुम्हाला विचारला होता, तो म्हणजे असा की समजा तो कृष्ण आपल्या सगळ्यांमध्ये आहे आणि उद्या मी ऑफिसला चाललोय, किंवा उद्या मी माझ्या कामांमध्ये चाललोय, किंवा उद्या मी माझ्या बायकोशी बोलतोय, किंवा मुलाशी खेळतोय, किंवा कुठे काय जे करतोय, आणि तो कृष्ण मला समजला की तुम्ही सांगितलेल्या या एपिसोड नंतर मला समजलं की कृष्ण आहे माझ्यात, आणि तो कृष्ण आहे तिथे, तो सांगतोय गोष्टी. तर तो कृष्ण काय करून घेईल माझ्याकडनं? तो कृष्ण मला काय सांगेल, म्हणजे माझ्या या दैनंदिन जीवनामध्ये? त्या कृष्णाचं वर्णन जर करायचं झालं तर ती एक सहज अवस्था आहे. पहिली गोष्ट तर ती एक सहज अवस्था आहे. याच्यामध्ये कोणी त्या कृष्ण माझ्याकडून चांगलं करून घेईल, माझ्याकडून पाप करून घेणार नाही, माझ्या हातून काही वाईट होणार नाही, असा जर कोणाचा विचार असेल तर मला तसं म्हणायचं नाहीये. डिस्क्लेमर देतोय मुद्दा म्हणून. कारण जो श्रीकृष्ण म्हणून जो कृष्ण होता ना, त्याने युद्ध पण केलं होतं. युद्ध. म्हणून मी कायम एक उदाहरण असं देतो की तो अर्जुन आणि तो कृष्ण हे दोघं एकाच वेळेस युद्ध मैदानामध्ये उभे होते, पण तरी त्या दोघांमध्ये फरक काय होता? फरक हा होता की तो जो अर्जुन होता हा इन्व्हॉल्ड होता आणि कृष्ण फक्त पार्टिसिपेट करत होता. किंवा दुसऱ्या पद्धतीने मी नेहमी असं म्हणतो की अर्जुन युद्ध लढला, कृष्ण युद्ध खेळला. सो जेव्हा तो कृष्ण ओळखू येईल तेव्हा खेळ सुरू होतो. सगळ्यामध्ये आपण भाग घेतो आणि सगळ्या जे काही आपल्या आयुष्यामध्ये आहे, जे काही प्रेयस आहे, संसार, या सगळ्यामध्ये आपण भाग घेतो, पूर्णतेने भाग घेतो, पण निर्भयतेने भाग घेतो. आणि म्हणून मला असं वाटतं की जेव्हा तो कृष्ण ओळखू येतो, जेव्हा तो कृष्ण भेटतो आपल्याला आपल्यातच, त्यानंतर जीवन हे परिपूर्ण होतं. कारण त्यात भीती राहत नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने माणूस जीवन भोगू शकतो असं मी म्हणतो. आता असं म्हणायचं झालं समजा तर आपण असं कधी कधी मी म्हणतो की जो योगी असतो हा खरा भोगी असतो, आणि जो भोगी असतो संसारिक तो योगी असतो. हे मनाला पटणार नाही. पॅराडॉक्स आहे याच्यामध्ये. का? कारण संसारिक जो तथाकथित फक्त प्रेयस बरोबर राहणारा जो माणूस आहे, याच्याकडे अफाट पैसा, अफाट धन, अफाट रिसोर्सेस असतात, पण तरी तो त्याचा उपभोग घेऊ शकत नाही. कारण त्याला सारखी भीती असते की अरे हे मला उद्या मिळालं नाही तर, हे मला परवा मिळालं नाही तर, हे कोणी घेऊन गेलं तर. त्यामुळे त्याच्याकडे असून पण तो योगीसारखा राहत असतो. आणि जो योगी असतो, ज्याला कृष्ण भेटला असं आपण म्हणूयात, तो योगी जर म्हटला तर तो या सगळ्या गोष्टींचा परिपूर्ण आस्वाद घेऊ शकतो. हे श्रीकृष्ण हे त्याचं मोठं उदाहरण आपल्याला. म्हणून मला कृष्ण का जवळचा?
तर तो की त्याने सर्व नवरसांचा अनुभव घेतला, सर्व नवरसांमध्ये राहिला आणि तरी देखील त्याला काहीही चिकटलं नाही. हा जो काही आनंद आहे हा अफाट आहे, की सगळ्यामध्ये राहून सगळ्यापासून वेगळं, सगळ्याचा उपभोग घेऊन पण काही अंगाला चिटकत नाही. ज्याला समर्थ रामदासांनी एका ठिकाणी म्हणले की धरू जाता धरता येईना, सोडू जाता सोडता येईना. ती अवस्था, त्याला मी नाव ठेवलं की ते भरलेलं शून्य आहे. ते आयुष्य परिपूर्ण होणं म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये तुमच्याकडे प्रेयस तर आहेच आहे, पण श्रेयसचा फाउंडेशन आहे आणि त्यावरती प्रेयसचा संसाराचा कळस उभा आहे. हा एपिसोड ऐकल्यावर खूप जण विचारात पडणार आहेत आणि कृष्ण हा त्यांच्या बरोबर राहणार आहे. तर आता उद्या सकाळी उठल्यावरती जेव्हा ते विचार करतील मागे बघून की आपण हा एपिसोड ऐकला होता, तर त्यांच्यासाठी काय संदेश? सिंगल पॉइंट संदेश, मला असं वाटतं की मी आठवण प्रत्येकाला देऊ इच्छितो, जी काय मी म्हणतो की ती एक आठवण आहे की तो जो कृष्ण आहे, मी कृष्णाच्या अंगाने जर त्याला बघत असाल तर तो कृष्ण आतमध्येच आहे, तो कुठेही गेलेला नाही आहे. ज्या क्षणी आपलं त्याच्याशी कनेक्शन होतं, जोडलं जाईल, त्याला मी म्हणतो त्याला जसं आपण एकदा प्रपोजल पाठवलं आणि त्याच्याबरोबर एक रोमॅन्स सुरू झाला ना, किंवा त्याची ओळख पटली, त्याची ओळख पटली आणि त्याच्याबरोबर जे काही करायचं ते त्याच्याबरोबर सुरू केलं ना, काही वेळासाठी दिवसातनं काही वेळ काढून तर त्याच्याशी कनेक्शन जर बिल्ड केलं तर फळं फुलं येणारच, म्हणजे वादच नाही. ॲब्सोल्युटली. म्हणजे तो कृष्ण भेटला तर बाकी सगळ्या गोष्टी होऊनच जातील. ॲब्सोल्युटली. याचं उदाहरण शॉर्टमध्ये आपल्याला महाभारतामध्ये मिळतं, की हेच उदाहरण ॲक्च्युली आपल्याला महाभारत दिसलं ना, की जेव्हा त्या कृष्णाला भेटायला तो अर्जुन पण गेला आणि तो दुर्योधन पण गेला. गेले की नाही दोघे? दोघांनाही कृष्ण पर्सनली भेटला की नाही? भेटला का नाही? पण खरा भेटला कोणाला? तो अर्जुनाला भेटला. बॉडीली दोघांनाही भेटला, पण कोण काय मागतंय त्याच्यावरती त्याला तो भेटला का नाही हे अवलंबून आहे. दुर्योधनाने काय मागितलं? सैन्य मागितलं. सैन्य म्हणजे प्रेयस, सैन्य म्हणजे संसार. मग त्याचं पुढं काय झालं हे जास्त त्यांनी बघावं. अर्जुनाने काय मागितलं? अर्जुन म्हणला की तो काय करायचंय मला सैन्य, मला तू पाहिजेस, तू. आणि त्याला माहिती तू आलास की तुझ्याबरोबर सैन्य सगळंच आलं की रे. हा विवेक ज्याच्यामध्ये तो जागृत होईल, तो विवेक जागृत करण्याची किंवा ती आठवण देण्याचा प्रयत्न पुस्तकाच्या द्वारे मी केलेला आहे, की त्याला धरलं बाकी सगळं आपसुक आहे, ते फॉलोच होतं. कारण तो सोर्स आहे, तो मूळ आहे. कृष्ण हा मूळ आहे, श्रेयस हे मूळ आहे आणि प्रेयस हे मूल आहे. मुळातनं मूल येतं, मुळातनं मूल येतं, नॉट दॅट द वे राऊंड. एवढाच मेसेज आहे की त्याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं, त्याचा विचार केला, त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर तो नक्की मिळतो. आत्तापर्यंत ज्याची त्याने आठवण काढली त्याला तो भेटल्याशिवाय राहिलेला नाही. आजच्या एपिसोडमध्ये आपण कृष्णाबद्दल, तुमच्या लाईफ एक्सपिरियन्सेसबद्दल आणि अनहदमध्ये लोक आली तर त्यांना काय काय मिळेल याबद्दल देखील बोललो आणि अर्थातच या पुस्तकाची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये खाली देऊ. तरीसुद्धा जाता जाता इनोटॉक्सच्या या दर्शकांसाठी आम्ही प्रत्येक गेस्टला सांगतो की तुम्ही एक अशी फ्रेज द्या किंवा एक अशी 2-3 शब्द द्या की जेणेकरून आम्हाला समजेल की ते शब्द आपले गेस्ट्स कमेंट सेक्शनमध्ये टाकतील आणि आपल्याला समजेल की हा एपिसोड त्यांनी पूर्णपणे बघितला आणि कदाचित त्यांनी कृष्णाचा शोध घ्यायला सुरुवात देखील केली असावी, असं आपल्याला समजेल. म्हणजे हे खूप झालं, मागणं खूप. पण तरीसुद्धा आपल्याला इतकं तरी समजेल की हा एपिसोड त्यांनी पूर्ण बघितला. तर आज काय फ्रेज द्यावी, काय शब्द द्यावेत आपल्या गेस्टला? मला नाही कळत आहे काय शब्द द्यावेत म्हणून, पण मी म्हणेन की प्रार्थनाच माझी मी देऊ शकेन कदाचित. एक प्रार्थना जी आहे माझी तीच देऊ शकेन की ज्याला जे जे हवे त्याला ते मिळावे,
ज्याला जे जे हवे त्याला ते ते मिळावे, पण त्याला नक्की काय हवे हे त्याला लवकरात लवकर कळावे. ही माझी प्रार्थनाच मी देऊ शकेन की ह्या प्रार्थनेची जो कोणी डिलिव्हरी घेईल किंवा त्याचा गूढ ज्याला कळेल तो एका क्षणाभाजे किंवा एका क्षणासाठी नक्की थांबेल आणि त्याची कृष्णाची भेट होईल. नितीन राम यांनी सांगितलेली प्रार्थना, ज्याला जे जे हवे त्याला ते ते मिळावे, पण जे काय हवे ते लवकरात लवकर कळावे, हेच तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. हा एपिसोड संपूर्ण पुन्हा एकदा पहा, कारण की याच्यामध्ये आपण अनेक गोष्टींबद्दल बोललोय आणि अनहद रिट्रीट याबद्दल देखील बोललोय. या सगळ्याच्या लिंक्स आम्ही डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये खाली दिलेल्या आहेत. कारण की सुरुवात झाली तेव्हा मी म्हणालो की काहीतरी मिसिंग आपल्या आयुष्यामध्ये असतंच आणि ते जे मिसिंग आहे ते समजा शोधायचं असेल तर कदाचित लवकरात लवकर नितीन राम म्हणले तसं आपल्यामध्ये वसलेल्या कृष्णाला एक प्रपोजल पाठवावंच लागेल. तर तुम्ही हा एपिसोड पुन्हा एकदा बघा आणि अनहद रिट्रीटला देखील जा आणि ते पुस्तकसुद्धा वाचा. इनोटॉक्सचा हा एपिसोड संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर हीच ती वेळ, हाच तो क्षण. धन्यवाद.